मध्ये वर्ल्ड ऑटिझम डे, जागतिक स्वमग्नता दिवस आपण साजरा करतोय. तर या दिवसाचं महत्व आणि जी मुलं आपली यामध्ये असतात तर त्यांना काय उपचार थेरपी करायला लागते किंवा ते होऊच नयेत याकरता काय करायला लागतं याचं बेसिक ज्ञान आपल्याला असावं. आणि आपण फील्डमध्ये काम करताना अशा पद्धतीची मुलं लवकरात लवकर शोधणं आणि त्यांना जसं आपण कुठल्याही प्रोग्राम खाली अर्ली डिटेक्शन आणि प्रॉम्प्ट ट्रीटमेंट लवकरात लवकर उपचाराखाली आणणं, या जर बाबी आपण केल्या तर निश्चितपणे आपल्याला ही मुलं चांगली राहू शकतील. त्यांचं आयुष्य जे आहे त्या आयुष्याचं कल्याण होऊ शकेल, ते निरोगी राहू शकतील आणि या भारताचे एक सुंदर नागरिक, निरोगी नागरिक असं ते बनू शकते. तर मी या ठिकाणी डॉक्टर निंबाळकर सर आहेत, आदरणीय मॅडम या ठिकाणी आहेत, या दोघांचंही मी स्वागत करतो आणि दोघांना विनंती करतो की आजच्या VC साठी त्यांनी आपलं पुष्प अर्पण करावं आणि सगळ्यांना मार्गदर्शन करावं. प्लीज सर, निंबाळकर सर. धन्यवाद सर. जागतिक स्वमग्नता दिवस या अनुषंगाने आपण आज भेटतोय. जिल्हा आरोग्य विभाग, जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्या वतीनं आणि हे कोल्हापूर बाल आरोग्य संघटना यांच्या वतीने आपण आज कॉन्फरन्स घेतोय आणि दरवर्षी आपण कोणत्या ना कोणत्या निमित्तानं ह्या दिवशी आपण साजरा करतो. त्याच्याबद्दल प्रबोधन करण्यासाठी, त्याच्याबद्दल लोकांमध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये जे कोणी डॉक्टर्स असतील, नर्सिंग स्टाफ असतील, पॅरामेडिकल वर्क, अंगणवाडी सेविका, आशा सेविका आणि जनमानसात सुद्धा ह्याच्याबद्दल कम्युनिटीमध्ये, पब्लिकमध्ये सुद्धा करण्याचा आपण प्रयत्न करतोय. तर आणि मला असं वाटतं की परत तुमची आज प्रमुख उपस्थिती आहे. त्यासाठी तुमचे पहिला मी आभार मानतो सर की तुम्ही आम्हाला हा कार्यक्रम घडवण्यामध्ये किंवा हा कार्यक्रम आयोजन करण्यात तुमची मदत आम्हाला लाभलेली आहे. सो फ्रॉम ऑन बिहाफ ऑफ दी कोल्हापूर अकॅडमी ऑफ पेडियाट्रिक्स, I thank you very much for this opportunity given to us and being a part of this conference. सर मी परत एकदा डॉक्टर मदनेना मी पाचारण केलं की मी विनंती करेल की त्यांनी पुढची सूत्र घेऊन त्यांनी आम्हाला, मी त्यांना म्हणजे प्रश्न विचारायला काही हरकत नाहीये. ओव्हर टू यू डॉक्टर मदने सर. डॉक्टर मदने. हा सर, नमस्ते. आपलं स्वागत आहे, DHO सरांचं स्वागत आहे. तर आजच्या VCचा जो विषय आहे त्यामध्ये आमचे वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी हजर आहेत. तर मी आमच्या डॉक्टर जेसिका अँड्रूज आहेत त्यांना विनंती करतो की त्यांनी प्रश्न उपस्थित करावेत. Hello, good evening, sir. Dr. Jessica here. Hello. Hello, sir. Sir, I have a question. Sir, thank you for the initiation of this program. So I just want to know, as we have started it, what is autism and what are its signs and symptoms clinically? Can you elaborate, sir, please? Yeah. So basically, ऑटिझम किंवा स्वमग्नता ज्याला म्हणतो, ती मुलं बेसिकली हा एक न्यूरो डेव्हलपमेंटल डिसऑर्डर आहे. त्याची लक्षणं दिसत असतात आणि त्यामुळे ह्याला आपण न्यूरो डेव्हलपमेंट फेजमध्ये राईट फ्रॉम 0 to 3 म्हणजे ह्या दरम्यान हा प्रॉब्लेम त्यांना ऑलरेडी चाललेला असतो, पण त्याची लक्षणं जी असतात, ओके, आय विल बी स्पीकिंग इन मराठी as well as English for the comfort of, because I think so there are many others who are there probably would like to be comfortable also in the Marathi language also. So both the languages I'll be speaking. ह्याची लक्षणं जी आहेत ना साधारणतः 9 ते 10 महिन्यामध्ये आपल्याला दिसायला चालू होतात. आपण हे लक्षात करणं गरजेचं आहे की बऱ्याच वेळेला ही मुलं ही लक्षणे जी असतात ती देर इज नो आय टू आय कॉन्टॅक्ट. ही मुलं आपलं मन बघतो साधारणतः
दीड महिन्यात आपल्याला सोशल स्माइल किंवा एक म्हणजे फेस रिगार्ड जो असतो, आईकडे बघून बाळ एक आईच्या डोळ्याकडे बघून ती असे चेहऱ्याकडे बघून ती स्मिता असे करतात. So that's a time, that's a normal age where they do, there is something called a social smile. Okay, that's the first contact with their mother and they respond to that. पण साधारणतः 6-7 महिने झाल्यानंतर आपण जर बघतो तर ती मुलं साधारणतः पॉइंटिंग 8-9 महिने म्हणजे 9-10 महिन्यात 9-10 महिन्यात साधारणतः आपल्याला दिसायला लागतं की ही मुलं जी ज्या पद्धतीने ती परत तो जो कॉन्टॅक्ट किंवा सोशल स्माइल किंवा बघण्यात आय टू आय कॉन्टॅक्ट असायला पाहिजे तो साधारणतः दिसत नाही. पण हे एक इंटेलिजंट पालक किंवा जागरूक स्टाफ किंवा हे सगळं निदर्शनास आणू शकतं. आणि त्यासाठी हा आपण आजचा कार्यक्रम घेण्याचा मुद्दा तोच आहे की ही लक्षणं त्या व्यक्तीला म्हणजे पालकांनाही लवकर जाणून घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आय टू आय कॉन्टॅक्ट घेतल्यानंतर सुद्धा कधी कधी ही आय टू आय कॉन्टॅक्ट एस्टॅब्लिश करत नाही. आता तुम्ही मला जे आता प्रश्न विचारत असताना माझ्याकडे बघून तुम्ही प्रश्न विचारला, पण तुम्ही असं नाही की इकडे तिकडे बघितला आणि मग प्रश्न विचारला, नाही असं होत नसतं. यू मे हॅव बीन ट्राइंग टू एस्टॅब्लिश कॉन्टॅक्ट विथ मी, बट देर इज अ स्टेबिलिटी ऑफ द आय कॉन्टॅक्ट ऑल्सो, दॅट इज ऑल्सो इम्पॉर्टंट. दुसरी गोष्ट म्हणजे ही मुलं यांचा मेन प्रॉब्लेम जो असतो हा आपलं समजून घेणं गरजेचं आहे, ते म्हणजे त्यांच्यामध्ये सेन्सरी इंटिग्रेशन नसतं. जे आपले पाच जे संवेदना आहेत, ओके, 5 इंद्रिय आहेत, म्हणजे टच म्हणा, टेस्ट म्हणा, हिअरिंग म्हणा, विजन म्हणा आणि म्हणजे प्रोप्रिओसेप्शन जे म्हणा, यांच्यामध्ये या मुलांमध्ये हे नसतं. म्हणजे उदाहरणार्थ काय की तुम्ही जर त्यांना जर हात लावला तर त्यांचं कधी कधी असं वाटतं की त्यांना एकदम ते दचका घेतात हात लावल्यानंतर, किंवा साधारणतः ही मुलं चंचल असतात, म्हणजे एका ठिकाणावरती बसत नाहीत, त्याला हायपर ऍक्टिव्हिटी म्हणतो. सो हा एक मुद्दा असतो. आणि सगळ्यात महत्वाचा म्हणजे तो म्हणजे त्यांचं कम्युनिकेशन नसतं. ते एका स्वतःमध्येच ही मुलं मग्न असतात. दे आर ओनली विथ देअर ओन सेल्फ, दे रिमेन there is something called as they remain with the self only, they play with the self, there is no contact with the others who are there in the surroundings. ओके, एकमेकाशी काय खेळण्याचा प्रस्तावित करत नाही. पियर प्ले ज्याला आपण म्हणतो, पियर प्ले त्यांच्यामध्ये नसतो, ग्रुप प्ले त्यांच्यामध्ये नसतो. आणि दिस इज हाऊ वी डिटेक्ट, म्हणजे साधारणतः 1 ते 1.5 वर्षामध्ये आपल्याला जे समजायला पाहिजे या दरम्यान ही मुलं आपल्याला लक्षात येतं की ही मुलं हे करत नाही. दुसरी गोष्ट आपण एक बघतो समथिंग कॉल्ड पॉइंटिंग, जी वस्तू दाखवायची असते, एखाद्या काय मला पाहिजे म्हणून जर दाखवायची असेल किंवा कुठली वस्तू दाखवायची असेल तो दे कॅनॉट पॉइंट, देयर इज समथिंग कॉल्ड एज पॉइंटिंग. जे पॉइंटिंग साधारणतः 10 महिन्यात 18 महिन्यात साधारणतः येतं, ते ह्या मुलांमध्ये ते येत नाही. ओके, दुसरी गोष्ट म्हणजे इव्हन कुठला तरी बाहेर आवाज आला, मोठा आवाज आला तर ते एकदम कानाला, जरा जरी मोठा आवाज आला तर कानाला हात लावतात. सो इधर देर इज हायपर सेन्सिटिव्हिटी और देर इज हायपर सेन्सिटिव्हिटी. किंवा त्यांना 2दा हाक मारली तर ते ओ देत हाक मारली तर त्यांना ऐकू जात नाही, ऐकू न झालं सगळं करतात आणि ते लक्ष देत नाहीत. मग 3ऱ्यांदा 4थ्यांदा त्यांना हाक मारावं लागतं, मग त्यांचं लक्ष वेधून घ्यावं लागतं. सो दिस इज हाऊ द थिंग्स आर. दुसरी गोष्ट म्हणजे जसं म्हटलं की विजनचं आय कॉन्टॅक्ट ठेवत नाहीत, ऐकू हे गेल्यानंतर आवाज दिल्यानंतर ते 2 ते 3दा आवाज दिल्यानंतर त्यांना म्हणजे इतकं की आईने हात चालतं पण वडिलांनी हात नाही चालवलं. कधी कधी वडिलांनी हात लावलं चालतं, पण कधी कधी दोघांनी हात लावलं तसं चालत नाही, पण दुसऱ्या व्यक्तीने हात लावलं तर चालतं. म्हणजे अशा प्रकारचे त्यांच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होत राहतात. आणि दिस इज हाऊ वी नोटीस की हे कुठेतरी काहीतरी त्यांच्यामध्ये हा प्रॉब्लेम आलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्यामध्ये फार हायपर ऍक्टिव्हिटी असते. देर इज लॉट ऑफ हायपर ऍक्टिव्हिटी इन दिस चिल्ड्रन. देर इज सम अमाउंट ऑफ रिपिटेटिव्हनेस इन देअर बिहेवियर or stereotype in their behavior. They play with the same, there is unusual behavior in which, a regular child will play with a toy. Okay, तुम्ही त्याला समजा काहीतरी गाडी दिली किंवा बॉल दिला, तो टाकण्याचा किंवा फेकण्याचा प्रयत्न करेल किंवा त्या वस्तूबरोबर खेळण्याचा प्रयत्न करेल. बट these children, okay, suppose if I keep a toy, who would, only play with the tire of the toy. Okay, suppose there is a small car which is toy car which is there, only with the tire of the car he will repeatedly continuously play with that for hours and hours. So this is how they actually show their symptoms, and this is quite unusual. They will, okay, the older children will keep rotating around themselves, okay, but they'll keep rotating around themselves, or they'll be they hit themselves on their face, or they'll be head banging. Okay, this self-infliction will be there in older children, especially 4 years or 5 years. They will be head banging, or there will be, there is self-inflicting SIB. This is called as self-inflicting behavior, which is seen in a little bit older age group. But in the younger age group, these are the things which are seen. There is definitely speech delay.
there is no uttering of meaningful words, and there will be jargoning, म्हणजे अर्थशून्य, त्याला अर्थ नसलेले शब्द जे असतात त्याच्यामध्ये ते बोलायला चालू करतात. म्हणजे there is some amount of neologism. Okay, like for example, Jessica. If the name is Jessica, they will say Jess. There is no meaning to it. Okay. Now, if they want something, I want water. What they will do is that they hold the hand of the mother and they'll point the hand to the water to tell them to indicate that the baby or I want water. She will not point directly to the glass or directly to the jug of water or directly to the tap that she wants to drink. They will take the hand. So these are some of the symptoms that are seen or signs which are seen in these children. Okay. So hyperactivity is one of the main and also there is repetitiveness or social communication issues which are there in these children. They will not move outside the house. Once they would like to be confined to only one room. म्हणजे एकाच ठिकाणी एकाच जागी त्यांना ते खेळासारखं वाटतं, किंवा एका रूम मधनं दुसऱ्या रूम मध्ये जरी त्यांना ठेवलं तर तिथं ते खेळत बसणार नाही किंवा त्यांना दे विल बी अनकम्फर्टेबल. मग अशा प्रकारचे त्यांचे बिहेवियर असतात. किंवा गल्ली शेजाऱ्यांच्या घरी गेले तर शेजाऱ्यांच्या घरी गेली किंवा दुसऱ्या गावात गेले तर दे आर लिटल बिट अनकम्फर्टेबल बिकॉज द एन्व्हायरमेंट देयर इज नॉट कम्फर्टेबल. दे आर नॉट कम्फर्टेबल विथ द एन्व्हायरमेंट विच इज देअर. सो हे अशा पद्धतीनं त्यांचे लक्षणं या मुलांमध्ये दिसतात. कोणी जरा जरी आवाज केला, थोडंसं ओरडलं तर खूप मोठ्याने रडणार. म्हणजे नंतर रडणं इतकं असणार की विच इज नॉट कॉन्फ्लुएंट, विच इज नॉट प्रोपोर्शनल विथ द काइंड ऑफ द स्टिम्युलस विच इज गिवन. और कधी ओरडल्यानंतर ते गप्पच बसणार, म्हणजे काहीच बोलणं उत्तर हे करणार नाही. त्याला कळणारच की वडील माझे ओरडायला लागले, तू उठू नको, जाऊ नको. सो दिस इज हाव इट इज. हसले तर भरपूर हसणार, नाही तर हसणारच नाहीत. हे अशा प्रकारची इमोशनल लायबिलिटी ऑल्सो इज सीन इन सच चिल्ड्रन. सो देयर इज व्हेरिड अमाउंट ऑफ सिम्पटम्स which is confined to, which is related to there's a lot of sensory part of it. So sensory disintegration is there in these children. त्यांच्यामध्ये संवेदना जे असतात ते एकत्र असतात, पण ते त्यांच्यामध्ये एकत्रितपणा ते आपण ते व्यक्त करू शकत नाहीत. तो अशा प्रकारचे सिम्पटम्स या मुलांमध्ये दिसतात. ओव्हर टू जेसिका. हे जे सिम्पटम्स आहेत किती म्हणजे हाऊ अर्ली कॅन दे बी डायग्नोज, आणि फॅमिली फिजिशियन किंवा एक ANM जे असतात आपल्याकडं त्यांच्याकडून ते लगेच कॅप्चर करतात. Basically, I'll tell you about the reason why. I mean, what is the reason? There is no specific reason. The reasons are multifactorial. आणि मी मल्टीफॅक्टोरियल असं म्हणेन की त्याचं इट कुड बी जेनेटिक, इट कुड बी एन्व्हायरमेंट. द रिझन्स आर स्टील नॉट नोन. दॅट्स अ रिअल फॅक्ट. बरेच मध्ये असे एक संकल्पना आले, देर आर मिथ्स अबाउट इट, that because of the measles vaccine or you eat some gluten based food, then it's going to get aggravated. But a lot of studies and research studies have come out, and it has been proved that these factors are not responsible for autism. Nonetheless, it is quite heartening, and it is quite heartening to know that the incidence of the autism and it has increased to about 1 in 54. म्हणजे 50 मुलांमध्ये साधारण एक त्यातला असतो. 1 in 50 is very high. When I started practice some 12-14 years back, the incidence was around 1 in 150, which was also very high. But now the incidence is really increasing. So आपल्याला हे माहित करून घेणं गरजेचं आहे की we have to be very it's a warning sign for us, for all of us working in this medical profession, paramedical staff or even medical officers or the doctors who are concerned. We need to be really very cautious and very vigilant about this disorder, because it's a disorder which is lifelong, which cannot be cured. हा आजार बरा होऊ शकत नाही, पण त्याची लक्षणं आपण बरे करू शकतो. आणि मला असं वाटतं तू जो प्रश्न विचारलेला आहेस की त्याचं निदान किती लवकर होऊ शकतं किंवा काय, मला असं वाटतं की काश्मीरी त्याचं उत्तर देऊ शकेल, किती लवकर त्याचे निदान होऊ शकते आणि त्याची पद्धती कोणत्या आहेत. काश्मीरी, तू त्याच्याबद्दल काय सांगू शकशील का? Kashmiri. Yes, sir. Thank you, sir. Yeah. Thank you for the question. Yeah.
मी डॉक्टर कश्मीरी बडबडे, मी डेव्हलपमेंटल पिडियाट्रिशियन आहे. आज आपण ऑटिझम स्वमग्नता जागतिक स्वमग्नता दिवस या संदर्भात आपण बोलतोय. आणि आता सरांनी आपल्याला खूप छान पद्धतीने त्याची लक्षणं काय आहेत ही खूप छान पद्धतीने सांगितलेली आहे, कारणं पण सरांनी सांगितलेली आहे, त्याबद्दल थोडक्यात थोडे गैरसमज पण सांगितलेले. आता डायग्नोसिस कसं करायचं? डायग्नोसिस हे साधारणतः आपण खूप लवकर पण करू शकतो. आणि ह्या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्वाचं असतं हिस्ट्री टेकिंग आणि पॅरेंटल कन्सर्न. पॅरेंट्स जर कन्सर्न असतील तर आपण अगदी त्या मुलाला 10 महिने किंवा वर्षाच्या आत सुद्धा सांगू शकतो की याला थोडीशी ऑटिझम सारखी लक्षणं आहे. आपण 2 वर्षापर्यंत मुलाला लेबल करू शकत नाही की त्याला ऑटिझम आहे, आपण त्याला ऍट रिस्क फॉर ऑटिझम म्हणतो. मग आता 8 ते 10 महिन्यामधल्या किंवा वर्षाच्या मुलांमध्ये तुम्हाला काय काय चेंजेस दिसतात? तर हिस्ट्री टेकिंग मध्ये तुम्हाला हे कळणं फार गरजेचं आहे की त्याची लँग्वेज डेव्हलपमेंट किती झालेली आहे, त्याची सोशल डेव्हलपमेंट किती झालेली आहे, हे तुम्हाला त्या माइलस्टोनवर ग्रेड करणं मुलांचं फार गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल, बाळ साधारणतः 10 महिन्याला टाटा करतं. त्याच्यानंतर एक बोली भाषा जर आपण पकडली तर एक साधारण 2.5-3 महिन्याला बाळ हुईंग करायला लागतो. ऑल दिस थिंग्स चाइल्ड स्टार्ट डुईंग. आफ्टर दॅट चाइल्ड विल स्टार्ट बॅबलिंग, लाफिंग लाऊड. ऑल दिस कंपोनेंट्स विल go hand in hand. Then monosyllable ba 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 da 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 da. And after that the child will say a one meaningful word at the end of the 1 year. So anything that could be ai, baba, atya, dada, anything but one meaningful word he should start saying with the good eye to eye contact. पण हे सगळी जेव्हा प्रोसेस सुरू असते तेव्हा बरेचदा आई जेव्हा आम्ही हिस्ट्री टेकिंग घेतो रेट्रोस्पेक्टिव्हली त्यावेळी सांगते की नाही हा टाटा अजून करत नाही, हा काही डिमांड करत नाही, हा जसं सरांनी सांगितलं पॉइंटिंगनीच सगळ्या गोष्टी दाखवतो किंवा जॉईंट अटेन्शननीच सगळ्या गोष्टी दाखवतो. ऑर एल्स त्याला मी आहे रूम मध्ये हे सुद्धा त्याला कळत नाही, त्याला भूक लागलेली कळत नाही, त्याला तहान लागलेली कळत नाही. म्हणजे तो बेसिकली आपल्यासोबत कनेक्टेड नसतो, तो सोशली कनेक्टेड आपल्यासोबत नसतो. आणि ॲज वी ऑल नो दॅट ऑटिझम इज न्यूरो बिहेवियरल डिसऑर्डर, बरोबर. आणि त्याच्यामध्ये त्याच्या प्रोसेसिंग मध्ये बेसिकली प्रॉब्लेम असतो की त्याला ही कॅन हिज हिअरिंग, इफ हिज हिअरिंग इज गुड ही कॅन लिसन बट ही कॅन नॉट रेसिप्रोकेट द थिंग्स. त्याला त्याचं आकलन होत नाही, तो आकलन करू शकत नाही आणि त्या पद्धतीने तो प्रोड्यूस करू शकत नाही. सो ह्या प्रॉब्लेममुळे आपल्याला पॅरेंट्सला हे जाणून घेणं फार गरजेचं असतं की तो तुमच्यात आहे का. आत्ताचं आणि एक कुतूहलाचं उदाहरण म्हणजे मुलांच्या हातात मोबाईल दिला जातो आणि त्यांच्या हातात तो मोबाईल ना इतका असा सरकत असतो की त्यांना वाटतं अरे माझं बाळ सगळं करतंय, पण ते बाळ तुमच्याकडे बघत नाहीये, ते बाळ तुमच्याशी बोलत नाहीये, ते तुमच्या सोबत नाहीये, हे तुमच्या लक्षातच येत नाही. त्यामुळे हा जो भाग आहे हा सुद्धा आपल्याला महत्वाचा लक्षात घेणं फार गरजेचं आहे. आणि मॅडम तुम्ही जसं मला प्रश्न विचारला की त्याचं निदान किती लवकरात लवकर करता येतं, तर आपण ऑटिझम आहे हे 2 वर्षाला लेबल करतो. अकॉर्डिंग टू WHO बाय द एंड ऑफ 2 years वी कॅन लेबल द चाइल्ड, वी कॅन डायग्नोज द चाइल्ड ऑफ ऑटिझम. बिफोर दॅट even though we see the signs and symptoms of autism, we label it as a at risk for autism or high risk फॉर ऑटिझम. इव्हन आपल्याकडे 16व्या महिन्यापासून 30व्या महिन्यापर्यंत आपण ते एवढ्या अर्ली सुद्धा काही डायग्नोस्टिक टेस्टिंग आहे. जसं सर तुम्ही मला म्हणालात की त्याच्या तपासण्या आपण किंवा निदान कसं लावायचं, तर हिस्ट्री टेकिंग हा एक भाग झाला. आणि आता जर तुमच्या लेवलला म्हटलं तर हिस्ट्री ही तेवढीच महत्वाची आहे. त्याच्यासोबत आपल्याकडे काही टेस्ट आहेत, त्या क्वेश्चनरीज आहेत, फक्त क्वेश्चनरी बेस्ड आहे. आज आपण जेव्हा इथे डिटेल बोलतोय तर तुम्हाला पण या विषयाबद्दल कळायला हवं म्हणून आम्ही हा मुद्दाम घेतलेला आहे की तुम्हाला ह्या टेस्ट पण कळायला पाहिजे. तर आपण बौद्धिक काही तपासण्या करत असतो, त्याच्यामध्ये काही प्रकारचे क्वेश्चनरीज असतात. एक जर आहे MCHAT, दॅट इज मॉडिफाईड चेकलिस्ट फॉर ऑटिझम इन टॉडलर. तर तुम्हाला हे अशा पद्धतीचं त्याचं मॉड्यूल येतं, त्याच्यामध्ये तुम्हाला चेकलिस्ट असणार. सो ही जी आहे ही ऑटिझमची चेकलिस्ट आहे. आता ही आपल्याला मराठीमध्ये सुद्धा अवेलेबल आहे, हे व्हॅलिडेटेड आहे मराठीमध्ये आणि तुम्ही ती वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये खूप बेसिक प्रश्न, 20 प्रश्नांचा प्रश्नसंग्रह आहे. तो तुम्ही जर 2-3 वेळा अप्लाय केला तर अगदी आपल्या आशा वर्कर सुद्धा याच्यावर येस किंवा नो मध्ये फक्त टिक करायचंय. आणि आपण जेव्हा याचं असेसमेंट करतो तेव्हा पास किंवा फेल मध्ये करतो की तो वेदर ही हॅज पास्ड ऑर ही हॅज फेल्ड इन दॅट क्वेश्चन. सो हे जे आहे हे आपण तेवढंच असेसमेंट याच्यामध्ये आपण
करत असतो. तर याच्यामध्ये बेसिक प्रश्न म्हणजे हेच आहे की तो बोटाने काही इशारे करतो का, तो तुम्हाला वाटतं का तुमच्या बाळाला ऐकू येत नाही का, किंवा तुम्हाला तो असा फार जास्त जसं सर म्हटले हायपर ऍक्टिव्ह वागतोय का, किंवा काही आपले काल्पनिक खेळ खेळतोय, आपल्याच जगात असतोय, काही गोष्टीचं रिपिटेशन करतोय. ह्या सगळ्या ह्याच प्रकारची प्रश्न उत्तरं याच्यामध्ये आहे आणि तुम्हाला फक्त टिक करायचंय. आणि हे तुम्ही एकदा दोनदा वाचलं की तुम्हाला 3 मिनिटाच्या वरती किंवा 5 मिनिटाच्या वरती याला वेळ लागत नाही. तर तुम्ही हे 18 महिने ते 30 महिन्याच्या आत तुम्ही ही डायग्नोस्टिक टेस्ट करू शकता. आपल्या आशा वर्कर करू शकतात, आपला नर्सिंग स्टाफ करू शकतो, आपण सुद्धा आपल्या बिझी प्रॅक्टिसमध्ये सुद्धा करू शकतो. दुसरी जी आहे ती आहे ईसा. सो ईसा इज अ Indian scale for assessment of autism. So this is a ESA module. So ही जी ESA टेस्ट आहे याच्यामध्ये सुद्धा खूप छान पद्धतीने ही भारतासाठी डिझाईन केलेली आहे, आपण तयार केलेली आहे. पण ह्याचं व्हॅलिडेशन अजून मराठीमध्ये ट्रान्सलेशन झालेलं नाहीये, हे हिंदीमध्ये आहे. सो हिंदी इज ऑल्सो आवर नॅशनल लँग्वेज, तर आपण ती सुद्धा अगदी व्यवस्थितपणे वापरू शकतो. तर ह्याच्यामध्ये 6 डोमेनमध्ये ही टेस्ट डिवाइड केल्या गेलेली आहे आणि ह्या प्रकारची याची चेकलिस्ट असते. तर या चेकलिस्टमध्ये साधारणतः सोशल रिलेशनशिप, इमोशनल रिस्पॉन्सेस. सोशल रिलेशनशिप म्हणजे पुअर आय टू आय कॉन्टॅक्ट, नॉट नोटिसिंग पर्सन, किंवा मग याच्यामध्ये कोणी घरात आलं, बेल वाजवली तरी त्याच्याकडे स्माइल न करणे, त्याला ग्रीट न करणे. त्यानंतर इमोशनल रिस्पॉन्सेस जे काही आहे बाळाचे, ते इमोशनल रिस्पॉन्सेस इनअप्रोप्रिएट असतात. त्यानंतर स्पीच अँड लँग्वेज, त्यांना इकोलालिया असतो. तुम्ही सगळ्यांनी हा शब्द ऐकला असणार आहे, इकोलालिया, दॅट रिपिटेशन ऑफ द वर्ड. चला चला जाऊया, चला जाऊया, दिस काइंड ऑफ वर्ड्स दे विल यूज. और इफ आई से की आता सपोज द नेम ऑफ द पर्सन इज मंत्रा, मंत्रा नको, मंत्रा नको, मंत्रा विल नॉट टच, मंत्रा विल नॉट टच. सो हे जे आहे हे वर्ड्स ते रिपीट करत असतात, हे वाक्य जे आहे ते रिपीट करतात. बरेचदा ते त्यांची इमॅजिनरी काहीतरी वायफळ बोलतो म्हणतो ना आपण त्याला. सो दिस ऑल द इमॅजिनरी टॉक्स दे कीप ऑन डुईंग अँड दॅट्स अ बेसलेस अँड दॅट डझंट हॅव एनी मिनिंग. सेकंड इज बिहेवियरल पॅटर्न. सो दे हॅव लॉट्स ऑफ बिहेवियरल पॅटर्न्स आणि ते बिहेवियरल पॅटर्न वेगवेगळ्या गोष्टीसाठी असू शकतं. एक तर सेन्सरी, त्यांना सेन्सरी इश्यूज फार असतात, म्हणजे त्यांना हेअरकट केलं की ते रडायला लागतात, नेलकट केलं की ते रडायला लागतात, त्यांना थंड गरम अजिबात कळत नाही, अनयुज्युअल गेज असतो त्यांचा, म्हणजे काहीतरी असं वॅकंट बघत बसलेले असतात किंवा एकाच गोष्टींकडे खूप वेळपर्यंत बघत बसलेले असतात. हे सगळं या क्वेश्चनरीज मध्ये आहे. सो और त्यांचं जे आहे, आपण कसं एखाद्या व्यक्तीला ओळखतो, कुठल्या पद्धतीने ओळखतो की त्या व्यक्तीला बघून ओळखतो, हे त्या व्यक्तीला किंवा त्या वस्तूला त्याचा वास घेऊन, त्याचा स्मेल घेऊन, त्याला टच करून ओळखतात. तसंच हे जर मुलं बघितली की कशाला हात लावत नाही, थोडं ओलं झालं की किचकिच करतात, त्यांना खाण्याचे इश्यू असतात, ते ओलं खात नाही, वाळलं तेवढं अगदी छान गटागटा घेतात, ओलं खात नाही. दिस आर ऑल द सेन्सरी इश्यूज, ओरल इश्यूज. आपल्याला वाटतं हे कार्ट खातच नाहीये, आई वडील दनादन देत असतात, पण त्याचा काही उपयोग होत नाही, बिकॉज यू हॅव टू करेक्ट फर्स्ट द सेन्सरी इश्यूज. सो ते सुद्धा आपण या ईसा मध्ये आपण चेकलिस्ट मध्ये आपण कन्सिडर करत असतो. आणि सेकंड इज कॉग्निटिव्ह, लास्ट वन इज अ कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट. मग ही जी कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट आहे आपण ते वेगवेगळ्या डोमेन मध्ये बघतो. कधी कधी ही मुलं अगदी अनयुज्युअली खूपच छान करतात, म्हणजे ते गणितामध्ये मास्टर असू शकतात, ते रिडिंग मध्ये मास्टर असू शकतात. एकेकाची तर म्हणजे जी रायटिंग इतकी सुंदर असते की आपल्याला सुद्धा ती लाजवेल, इतकी सुंदर त्यांची रायटिंग असते. तर हे काही गोष्टींमध्ये ते आउट ऑफ द वे सुद्धा प्रेझेंट करू शकतात. जसं आपण म्हणतो की ऑटिझम, देर इज अ लो फंक्शनिंग ऑटिझम अँड हाय फंक्शनिंग ऑटिझम. व्हॉट इज लो फंक्शनिंग, त्याच्यामध्ये त्यांची बुद्ध्यांक थोडासा बॉर्डर लाईनला असतो, पण हाय फंक्शनिंग दे आर सुपर नॉर्मल किड्स, ते खूप छान बिहेव करतात. सो ईसा अँड एमचॅट दॅट वी कॅन डू इन आवर ऑफिस प्रॅक्टिस. सो दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट अँड वी मस्ट गो, इट इज फ्रीली डाउनलोडेबल. तुम्ही कुठलंही याचं मराठी, इंग्लिश, हिंदी व्हर्जन तुम्ही सगळं, एमचॅटचं मराठी व्हर्जन आणि ईसाचं हिंदी व्हर्जन तुम्ही नेटवरनं इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. सेकंड इज द कार्ड टेस्ट. सो चेकलिस्ट फॉर ऑटिझम. सो कार्ड टेस्ट इज व्हेरी इम्पॉर्टंट आणि ती थोडी कॉस्टली आहे. आपल्याकडे त्याच्यासाठी खूप ट्रेनिंग लागते. ह्याला तुम्ही एक छोटंसं ट्रेनिंग घेतलं तरी बस होऊन जातं, किंवा स्वतः सुद्धा तुम्ही ते मॉड्यूल ऍज अ डॉक्टर आपण ते मॉड्यूल वाचून त्याचं हे करू शकतो. कार्डसाठी यू नीड अ एक्सटेन्सिव्ह ट्रेनिंग आणि ती खूप कॉस्टली टेस्ट आहे.
दुसरं आहे ॲडॉस. ॲडॉस ही जी टेस्ट आहे ही गोल्ड स्टँडर्ड टेस्ट म्हटलं जातं. पण ही जी गोल्ड स्टँडर्ड टेस्ट आहे ही गोल्ड स्टँडर्ड टेस्ट पण खूपच कॉस्टली आहे आणि एफोर्डेबल पेशंटमध्ये जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्कीच करायला पाहिजे. काही बेसिक ब्लड इन्व्हेस्टिगेशन तुम्हाला करायला लागतात. बेसिक ब्लड इन्व्हेस्टिगेशन काही जेनेटिक हे करायला पाहिजे, तपासण्या करायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल फजाईल एक्स सिंड्रोम. फजाईल एक्स सिंड्रोम मध्ये जे आहे ते ऑटिझम हे खूप कॉमन असतं. थर्ड इज MRI. सो MRI इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर द ट्युबरस स्क्लेरोसिस. ट्युबरस स्क्लेरोसिसचे बरेच बच्चू बरेचदा आपल्याला फॉल्सली ऑटिझम डिफरन्शियल डायग्नोसिस सारखं दाखवतं. सो इन दॅट केस यू हॅव टू गो फॉर द सर्टन इन्व्हेस्टिगेशन्स अदर दॅन द psychological testing. You have to go for the blood investigation and the MRI investigation. So this is how we have to come to the diagnosis of the autism. Jessica ma'am. Yes ma'am, thanks for the briefing. I'd like to ask Madne sir to continue further. I finished with the question. One of the CHO, Dr. Gaikwad, please ask the questions. Yes sir, good evening sir and good evening madam. पुढचा क्वेश्चन असा आहे की सर डिफरन्शियल डायग्नोसिस कसं करायचं ऑटिझमचं? सर आवाज येत नाहीये. सर आवाज येत नाहीये सर. सर आवाज येत नाहीये. सर तुमचा आवाज येत नाहीये. ओके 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 सॉरी. या काश्मीरीन जसा मुद्दा मांडला मगाशी की एमचॅट आणि इसा दिस आर व्हेरी गुड स्क्रीनिंग टूल्स ॲट ऑफिस प्रॅक्टिस आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हे पहिला तुम्हाला निदान करता येतं. म्हणजे ऍटलीस्ट आपल्याला स्क्रीन करून कळतं की ह्याला काहीतरी प्रॉब्लेम आहे. कन्फर्म करण्यासाठी जसं तिनं पण म्हटलं की DSM-5 क्रायटेरिया म्हणून आहे, त्याच्यामध्ये ऑटिझमचे स्केल जसं DSM मॅन्युअल्स आपल्याला माहित आहे, डायग्नोस्टिक स्टॅटिक्स मॅन्युअल फॉर एव्हरी सायकोलॉजिकल अँड न्यूरोलॉजिक डिझीज DSM असतंच. तसंच DSM-5 TR किंवा जो आहे तो इव्हन ऑटिझमसाठी सुद्धा लागू आहे आणि 2 कॅटेगरीज मध्ये त्यांनी घेतलेला आहे. तो म्हणजे एक सोशल कम्युनिकेशन एरिया आणि दुसरा म्हणजे हायपर ऍक्टिव्हिटीचा एरिया. सो या 2 ह्याच्यामध्ये एरियाजमध्ये प्रत्येक ह्याच्याकडे आपण डायग्नोस ते करू शकतो. आणि ADI आणि ॲडॉस जसं ऑलरेडी काश्मीरीने सांगितलेलं की ॲडॉस परफॉर्मन्स बेस्ड असतं आणि ADI जे असतं ते ऑटिझम डायग्नोस्टिक इन्व्हेंटरी ती सुद्धा एक प्रश्नावळी असते, पण ती प्रश्नावळी खूप मोठी असते. म्हणजे माझ्याकडे ती आय डू दॅट टेस्टिंग. समटाइम मला जरा डाऊट खरोखरच आला तर समटाइम्स आय डू युटिलाइज इट, बट टेक्स अराउंड ऑलमोस्ट 45 मिनिट्स टू 1 hour फॉर दॅट टेस्टिंग. सो त्याला 123 ते 125 प्रश्न त्याच्यामध्ये आहे. सो दॅट इज नॉट फॉर अस. आपल्याला फक्त माहित करून घेणं गरजेचं आहे की एमचॅट तुमच्या क्लिनिकच्या टेबलवरती ठेवणं गरजेचं आहे किंवा इसा तुमच्या क्लिनिकच्या टेबलवर करणं गरजेचं आहे आणि इव्हन तुमचे आशा सेविका सुद्धा घेऊ शकतात. मॅडमनी मला जो प्रश्न विचारला तो व्हॉट इज द डिफरन्शियल डायग्नोसिस. ऑटिझम कम्स विथ इंटेलेक्च्युअल डिसेबिलिटी और इंटेलेक्च्युअल डिसेबिलिटी ज्याला आपण गतिमंदता किंवा मतिमंदता म्हणतो. आज आपण त्याला मेंटल रिटार्डेशन आपण हा शब्द वापरत नाही बिकॉज देर इज सम अमाउंट ऑफ प्रॉब्लेम इन अडॅप्टिव्ह फंक्शनिंग, म्हणून इंटेलेक्च्युअल डिसेबिलिटी आपण त्याला म्हणतो. तर इंटेलेक्च्युअल डिसेबिलिटी ADHD आणि हिअरिंग इम्पेअरमेंट ह्याच्यामध्ये थोडंफार ह्यांचं डिफरन्शियल डायग्नोसिस आपण सांगतो. सिलेक्टिव्ह डेफनेस आणि जसं आपण म्हटलं की इव्हन फ्रेजाइल एक्स सिंड्रोम, तिनं जसं म्हटलं की फ्रेजाइल एक्स सिंड्रोम किंवा ट्युबरस स्क्लेरोसिस आणि इव्हन लँडॉर क्लेफ्नर सिंड्रोम्स हे असे बरेच आजार आहेत. पण महत्वाचं म्हणजे काय की ऑटिझम कॅन कम विथ मेंटल रिटार्डेशन और विदाउट मेंटल और इंटेलेक्च्युअल डिसेबिलिटी और with or without intellectual disability. Autism can come with
ADHD और विदाउट ADHD म्हणजे हायपर ऍक्टिव्हिटी त्याच्यावर असू शकतो. और ऑटिझम कॅन कम विथ म्हणजे ऑटिझम म्हणजे हिअरिंग इम्पेअरमेंटचे सुद्धा सिम्पटम्स असे असतात कधी कधी की ते थोडं कन्फ्युज करतात की वेदर दिस इज ऑटिझम और वेदर दिस इज हिअरिंग इम्पेअरमेंट. त्यामुळे आपण त्या पेशंट्समध्ये त्याचं ऑडिओमेट्री किंवा त्याचं पिओटन ऑडिओमेट्री किंवा त्याचं बेहरा किंवा OE टेस्टिंग करून त्याच्यामध्ये या मुलांमध्ये आपण बघतो. त्यामुळे हिअरिंग इम्पेअरमेंट असेल आणि ऑटिझम असेल तर त्याच्यामध्ये तो गोंधळ होतो कारण सिम्पटम्स कॉमन असतात. हायपर ऍक्टिव्हिटीचा पेशंट सुद्धा येतो कारण ऑटिझम ADHD बरोबर सुद्धा असतं म्हणजे हायपर ऍक्टिव्हिटी सुद्धा बरोबर असतं. त्यामुळे ADHD आणि ऑटिझम मध्ये थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला हे समजणं गरजेचं आहे की ऑटिझम मध्ये कम्युनिकेशनचा प्रॉब्लेम आहे, सोशल कम्युनिकेशनचा प्रॉब्लेम आहे, सोशल इंटरॅक्शनचा प्रॉब्लेम असतो. त्यामुळे हे दोघांमध्ये ADHD आणि ऑटिझम मध्ये डिफरन्सेस आपल्याला कळणं गरजेचं आहे. ADHD पेशंट बऱ्यापैकी इंटेलिजंट असतो. समटाइम्स ADHD कम्स विथ लर्निंग डिसेबिलिटी ऑल्सो. पण ADHD एकदम चंचल असतो, लक्ष केंद्रित करत नाही, लगेच दुसरीकडे जातो किंवा तुमचा डिस्टर्ब करतो, एका रूम मध्ये दुसऱ्यामध्ये लगेच पळत जातो. ह्या सगळ्या गोष्टी गोंधळ करतात. त्यामुळे कधी कधी पण त्यांच्यामध्ये असं असतं की दे आर व्हेरी सोशली व्हेरी गुड इनफ. त्यांचं सोशल डेव्हलपमेंट बऱ्यापैकी चांगलं झालेलं असतं. फक्त त्यांच्यामध्ये हायपर ऍक्टिव्हिटी असते. पण इथं ऑटिझम मध्ये हा थोडासा सोशल कम्युनिकेशन प्रॉब्लेम असतो. त्यांच्यामध्ये स्वतःमध्ये थोडाफार मग्नता ही दिसतेच. त्यामुळे हे जेव्हा आपण हिस्ट्री घेतो जसं मगाशी कश्मीरीने सांगितलं तर क्वेश्चनर आपण जेव्हा चालू करतो त्यावेळेला आपल्याला समजतं की हा मोस्टली ह्याचा प्रॉब्लेम जो आहे हा सोशल कम्युनिकेशन मध्ये जास्त आहे ना की त्याचा हायपर ऍक्टिव्हिटी मध्ये आहे. दुसरं हिअरिंग इम्पेअरमेंट. हिअरिंग इम्पेअरमेंट आपल्याला परत ते जसं मी म्हटलं की ऑडिओमेट्री केलं तर आपल्याला समजेल की हा खरोखर ह्याला हिअरिंग इम्पेअरमेंट आहे. आणि जरी याची लक्षणं ह्याच्यासारखी दिसत असली की हा सांगितलेलं दोनदा बोलवलं हाक मारली तर ऐकत नाही किंवा एकदम टकमक एका ठिकाणी बघत असतो, कोणतरी बोललेला असा आवाज देता येतो पण नुसतं माझ्याकडे एकटक बघत बसलाय असं काही ते जे होतं. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला लगेच लक्षात येते की काहीतरी प्रॉब्लेम आहे. फक्त ऑडिओमेट्री केल्यानंतर समजतं की ह्याला हिअरिंग इम्पेअरमेंट आहे. सो दीज आर सम ऑफ दी कॉमन differential diagnosis which can be confused with autism, but autism can come with intellectual disability also. Autism can come with ADHD also. So ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. ओव्हर टू यू म्हणजे जेसिका. सर पुढचा प्रश्न असा आहे की ऑटिझमचं अर्ली इंटरव्हेंशन आणि ट्रीटमेंट कशी केली जाते? कश्मीरी मला असं वाटतं की त्याचं उत्तर देईल काय कश्मीरी? येस सर, येस सर. सो अर्ली डायग्नोसिस बद्दल जसिका मॅडम आपण आताच बोललो. जसं की अर्ली डायग्नोसिस आपण साधारण वर्षाला सुद्धा आपल्याला कळू शकतो आणि 2 वर्षाला आपण पेशंटला लेबल करू शकतो की त्याला ऑटिझम आहे. आपण त्याचं डायग्नोसिस करू शकतो. अँड देर आर व्हेरियस टेस्ट विच आय हॅव इन्युमिरेटेड राईट नाव अँड सर हॅज ऑल्सो डिस्कस्ड इट अगेन. सो नाऊ व्हॉट इज अर्ली इंटरव्हेन्शन? सो अर्ली इंटरव्हेन्शनला जाण्याच्या आधी आपण थोडंसं वाय अर्ली इज इम्पॉर्टंट याच्याबद्दल थोडक्यात जरा जाणून घेऊया. सो वाय अर्ली इज इम्पॉर्टंट? As we all know, the brain development almost 80% occurs by the end of 2 years. So neuroplasticity is the concept. So what is neuroplasticity? So it's a plasticity means it's like आता आपण जर कुठल्याही ठिकाणी प्लास्टिकला टाकला की तो त्याचा आकार घेऊन बरोबर व्यवस्थित वळून त्या ठिकाणी बसतं. So it takes the shape as you mold it. So that is what the neuroplasticity means to us. आणि त्याच्यामध्ये काय घडतं तर न्यूरोप्लास्टिसिटीमध्ये देर आर न्यूमरस सायनॅप्सेस म्हणजे वायरिंग जे म्हणतो ना ती वायरिंग एक खूप प्रचंड प्रमाणामध्ये होत असते. मिलियन्स ऑफ सायनॅप्सेस आर फॉर्म्ड ड्युरिंग द फर्स्ट 2 years ऑफ लाईफ आणि मॅक्झिमम त्यातले जे असते ते पहिल्या वर्षामध्ये होतात. सो ही जे सायनॅप्टिक फॉर्मेशन जेव्हा सुरू असतं आणि जर आपण त्यांना त्याच फेजमध्ये आपण त्यांना जर ट्रीटमेंट सुरू केली तर इट विल बी बेनिफिशियल फॉर देअर फ्युचर लाईफ. So this neuroplasticity, early diagnosis, early intervention, this all things goes hand in hand. आणि का करायचं लवकर निदान लवकर झालं तर पुढे आपण त्यांना बरीच मदत करू शकतो. त्यांचं पुढील आयुष्य आपण बऱ्याच प्रमाणात सुरळीत करू शकतो. कारण आता जे आपण ऑटिझम म्हणतोय जरा ऑटिझम वाटलं किंवा काही जरी ते पेशंट बेबी जेव्हा वेगळं बिहेव करतं त्यावेळी बरेच जण त्याला निग्लेक्ट करतात किंवा त्याच्यापासून लांब जायला सुरुवात करतात आणि अल्टिमेटली ते 6-7 वर्षाचं झालं की ते आमच्यापर्यंत येतं आणि त्यावेळी आपली जी speech development, hearing development, language development, that almost completed by the end of 7 years. So त्याच्यानंतर आपल्याकडे करायला फार काही उरत नाही.
आणि त्याच्यामध्ये त्यानंतर बेबींमध्ये रिस्पॉन्स तेवढा चांगला दिसत नाही जेवढा आपण जर 2 वर्षामध्ये आपण सुरुवात केली तर तो आपल्याला दिसू शकतो. सो या कारणांमुळे आपल्याला पटकन निदान लावणं आणि झटपट त्यांच्यावर थेरपी सुरू करणं हे महत्वाचं आहे. त्याचप्रमाणे आपला एक समज आहे की आपण उपचार म्हटलं की आपल्याला फक्त मेडिसिन्स, ऑल द मेडिसिन्स वी थिंक ऑफ की दॅट वी हॅव टू स्टार्ट विथ. देर आर लॉट्स ऑफ मेडिसिन्स आर देर, रेस्पेरिडॉन इज देर, ऑटोमॉक्सिडिन इज देर, मिथाइलफेनिडेट इज देर. So lots of drug names are there, but believe me, do not jump directly on the medicine. त्याच्या अगोदर त्यांच्यावर दुसऱ्या पद्धतीने त्यांना वेगळ्या म्हणजे विशिष्ट थेरपीजने त्यांच्यावर उपचार करणं फार गरजेचं आहे. परत आपल्यामध्ये एक समज आहे की बाळ बोलत नाहीये, म्हणजे साधारणतः ऑटिझमची मुलं अशीच येतात तुमच्याकडे की ती बोलत नाहीये, तर डायरेक्टली आपण ती स्पीच थेरपिस्टला रेफर करतो. नो, डोंट रेफर डायरेक्टली टू स्पीच थेरपिस्ट. कारण मी हे अगदी ठामपणे सांगते की डायरेक्टली तुम्ही स्पीच थेरपिस्टला रेफर करू नका. पहिले त्याचं डायग्नोसिस करा, त्याला समजून घ्या. We need to connect with the child, not like we need not to teach the child how to speak. मग ते काय करतात, ते फक्त टायपिंग लँग्वेज बोलतात. माझं नाव मंत्रा, माझं नाव मंत्रा, मला जायचं आहे, मला घरी जायचं आहे. So in that way they learn. We don't want them to learn in that way. They should understand and learn the language. That is our basic aim. So first try and understand the child, गो ऑन देअर लेवल. सो त्याच्यासाठी आपल्याला त्यांच्यात स्थिरता आणणे, जसं सरांनी म्हटलं ते हायपर ऍक्टिव्ह असतात, तर त्याच्या काही बरेच बिहेव्हिअरल थेरपीज असतात की ज्याच्यामुळे आपण त्यांच्यामध्ये स्थिरता आणू शकतो. त्यानंतर त्यांचं भौतिक कौशल्य वाढवणे, त्यांच्या स्वभावावर काम करणे, तो का हे असं वागतोय, तो बिहेवियर जर थ्रो करतोय तर त्याचं उद्दिष्ट काय आहे, वाय ही इज थ्रोइंग सच काइंड ऑफ बिहेवियर, व्हॉट इज द फंक्शन ऑफ बिहेवियर, दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. वेदर इट इज अ सेन्सरी बिहेवियर, वेदर इट इज फॉर द अटेन्शन सिकिंग, वेदर इट इज to escape from the situation, for what reason child is showing the behavior. So we have to work on the behavior of the child, and then comes the bhashik kaushalya, that is the language development. So then we will definitely work on the language. So all these things we sum up in all these things in a, and we name it as a autism intervention therapy. So what is autism intervention therapy? There are 3 types of autism intervention therapy. One is the developmental therapy. So what is development? We need to go on child's level ki to आता कुठे आहे, काय करतोय. Play with child, spend quality time with your child, and then from there we start with the developmental therapy, where we play according to the child's need and child's demand. Second is a pubertal therapy. So what happens in that? Agenda is yours, but we will take out the things from the child. आपण मुलांकडनंच ते काढून घ्यायचं, आपल्याला काय पाहिजे ते करायचं. आणि तिसरं आहे DDT. सो डेव्हलपमेंटल डिस्क्रीट थेरपी. सो त्याच्यामध्ये काय करतो आपण की त्याच्यामध्ये मुलाचा अजेंडा आणि आपला अजेंडा सेमच असतो. आता हे सगळं करताना, आता हे सगळं तुम्हाला थेरॉटिकली खूप वरती जात असणार आहे, पण हे सगळं करताना एक लक्षात ठेवायचं की तुम्ही आणि मूल हा सेम लेवलला पाहिजे. तुमचा आय कॉन्टॅक्ट मुलाशी मेंटेन व्हायला पाहिजे. तुम्ही काय करताय ते मुलाला कळायला पाहिजे. हे सगळं आपल्याला पॅरेंट्सला समजावून सांगणं फार गरजेचं असतं. काउन्सिलिंग ऑफ द पॅरेंट्स इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि या सगळ्यांमध्ये पॅरेंट्सनी हे एक्सेप्ट करणं फार गरजेचं असतं. बरेचदा पॅरेंट्स हे एक्सेप्टच करत नाही की त्यांच्या मुलाला काहीतरी त्रास आहे, किंवा जेव्हा आम्ही सांगतो, बरेचदा सर पण ही गोष्ट फेस करत असतील, जेव्हा आम्ही डायग्नोसिस देतो की हे ऑटिझम आहे, बऱ्याच लोकांचं असं असतं की हे असं काही नसतं, आमचं बाळ, याचा बाळ पण 2 वर्षानंतर बोलला होता, याचं आई पण 3 वर्षानंतर बोलली होती, चालतंय, हे काय असं नसतं. हे युजली आम्हाला ते समोरूनच सांगतात. पण नंतर जेव्हा ते ही फेज ओलांडून जेव्हा ते पुढे जातात आणि त्यावेळी जे हाताबाहेर होतं आणि अनकंट्रोल्ड होतं, त्यावेळी ते आमच्याकडे परत येतात. सो प्रायमरी लेवलला जर तुम्हीच त्यांना सेन्सिटाईज केलं तर ते आमच्यापर्यंत येतात, तेव्हा तोपर्यंत त्यांची मानसिक तयारी आजार एक्सेप्ट करण्याची झालेली असते. त्यामुळे आज जे आम्ही तुम्हाला सांगतोय की just like this is very essential, this is the need of that every autism child should be diagnosed at the right time. आता ह्याच्यामध्ये परत आपल्याला झोपेचं फार महत्व आहे, बिकॉज दिस चिल्ड्रन्स आर इन देअर ड्रीमिंग फेज, आणि त्यांची जी सायकल असते ती सायकल पूर्ण डिस्टर्ब झालेली असते. त्यामुळे स्लीप पॅटर्न, स्लीप हायजीन हॅज टू बी प्रॉपरली टॉट टू द फॅमिलीज. फॅमिली सेंटर्ड अप्रोच आपण ठेवतो आणि फॅमिली सेंटर्ड अप्रोचनेच जायला पाहिजे, बिकॉज वी ॲज अ थेरपिस्ट वी कॅनॉट बी देअर विथ देम फॉर 24/7. सो व्हॉट देअर फॅमिलीज आर देअर विथ 24/7. सो वी नीड टू
teach them regarding how to deal with your child, how to deal with the day-to-day activities, how to teach the activities of daily living to their children. Second and most important thing is eating habits. So they many times they said that he's a fuzzy eater and he keeps the food in mouth, he doesn't chew. So all these things, again, it is a part of the sensory component, maybe a part of the behavior. So all these things again we have to consider, and we have to give the either occupational therapy, sensory integration, physiotherapy. But all these things, first you have to connect with your child, and for that autism intervention therapy is the मोस्ट इम्पॉर्टंट थिंग्स. सो आपण अर्ली इंटरव्हेन्शन त्यांच्यावर या पद्धतीने करू शकतो. ओव्हर टू यू जेसिका मॅम. स्वमग्नता बद्दल जे गैरसमज आहेत त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल? हा, गैरसमज, जसं मी आत्ताच एक गैरसमज बोलले की बरेचदा नातेवाईक सांगतात की अरे नाही मॅडम, याचं ना आई जरा 2.5 वर्षाला बोलली होती, नाही मॅडम याचे वडील ना 3 वर्षाला बोलले होते, त्यामुळे हा थोडासा उशिरा बोलला तरी चालेल. तर असं नसतं. देर आर सर्टन क्रायटेरियाज अँड देर आर माइलस्टोन्स विच हॅज टू बी अचीव्ड ऍट दॅट पर्टिक्युलर एज. म्हणजे जसं आपण एक DOC, डेव्हलपमेंटल ऑब्झर्वेशन कार्ड, बरेच RBSK मध्ये तुम्हाला हे सगळं सांगितलं गेलं असणार आहे की डेव्हलपमेंटल ऑब्झर्वेशन कार्ड असतं. त्याच्यामध्ये बाळांनी 4 महिन्याला मान पकडायला पाहिजे, बाळांनी जे आहे ती 6 महिन्याला पालथं पडायला पाहिजे, 8 महिन्याला बसायला पाहिजे आणि वर्षाला चालायला पाहिजे. हे त्यांनी मोटर कार्ड तयार केलेलं आहे, राईट. त्याचप्रमाणे जे लँग्वेज डेव्हलपमेंट आहे ती अशी आहे की बाळांनी 1 शब्द वर्षाला बोलायला पाहिजे, meaningful word, 2 meaningful word by 18 years, 18 months and 3 meaningful words by the end of 2 years. ते 3 शब्दाचं वाक्य थोडंफार तुटक का होईना त्याला बोलता यायला पाहिजे, कळायला पाहिजे. तर हे जे व्हायला पाहिजे ते व्हायलाच पाहिजे. त्याचा शब्दसाठा हे साधारण 50 ते 100 पर्यंत त्याला शब्द माहिती पाहिजे. 3 वर्षाला साधारण त्याला 300 शब्द आणि 5 वर्षाला 500 शब्द संग्रह त्याचा पाहिजे. आताच्या मुलांचा तो 500 पेक्षा खूप जास्त असतो, पण मिनिमम तरी आपल्याला तेवढा हवा असतो. मग आता तेवढा शब्दसाठा आणि तेवढं हे आपल्या मुलांमध्ये आहे का, ते पॅरेंट्सनी जाणून घेणं आणि त्यांचे गैरसमज दूर करणं फार गरजेचे आहे. दुसरं, ही सगळीच मुलं म्हणजे जी काही स्पेक्ट्रमची मुलं आहेत ते सगळ्यांचे प्रेझेंटेशन सेम नसतात. थोडेफार कमी जास्त प्रमाणामध्ये वेगवेगळे असू शकतात. काही प्रमाणामध्ये हे जेनेटिक पण असू शकतं. जसं सरांनी सांगितलं, वॅक्सिन असोसिएटेड, इट इज नथिंग टू डू विथ द वॅक्सिन, इट इज नथिंग टू डू विथ द एनी ऑफ द वॅक्सिन. संगोपन, बरेचदा असं गैरसमज आहे की पुअर पॅरेंटिंग स्टाईल मुळे हे होतो, ऑटिझम होतो. असं काही नाहीये. पुअर पॅरेंटिंग स्टाईलमुळे ऑटिझम होत नाही. आई प्रेमळ नाहीये हा पण एक गैरसमज आहे. आई ही प्रेमळच असते, ती प्रेमळ नाही मुलासाठी असं होऊ शकत नाही. त्यामुळे ते पण एक मोठं गैरसमज आहे. ऑटिझमची मुलं ही मतिमंद असतात, नाही, त्यांची बौद्धिक कौशल्य थोडं कमी असू शकतं, पण ते अगदी मतिमंद नाही. हा, जर ते सेरिब्रल पाल्सी सोबत, इफ इट इज असोसिएटेड विथ सेरिब्रल पाल्सी or if it is associated with Down syndrome or any other illnesses or any other neurological condition, then it can possible that they can be a mentally intellectually disabled children, but otherwise autistic kids are not intellectually disabled. नक्की काय घडतं म्हणजे त्यांना माहितीच नसतं की याच्यामध्ये हे सगळं का घडतंय, काय होतंय, हे सगळे त्यांना समजच नसतो. तो सुद्धा एक मोठा हे यांनी काही होत नाही हा एक त्यांचा समज असतो. सो हे सगळे जे आहेत हे सगळे ऑटिझमच्या रिलेटेड गैरसमज आहेत जे आपल्या समाजामध्ये आहेत. मला अजून एक मुद्दा, मला असं वाटतं की कश्मीरीने बरेच मुद्दे मांडलेले आहेत त्याच्यामध्ये. फक्त मी थोडंसं ऍड करेन की आपला एक जो पहिला सेशन जो असतो मुलांच्या आई वडिलांना, जेव्हा आपल्याला डायग्नोसिस आपल्याला समजतं की याला प्रॉब्लेम आहे, तर काउन्सिलिंग मध्ये समुपदेशनामध्ये म्हणजे आपल्याला इतकं त्यांचा पहिला सेशन जो असतो तो इतक्या छान पद्धतीने आपला झाला पाहिजे की फक्त तिथं आई नाही, कारण डिसिजन मेकिंग जो असतो कधी कधी बऱ्याच फक्त आई येते मुलाला घेऊन येते आणि नंतर तो काय होतं की ते आपण सांगतो त्यांना पण ते तिच्या लक्षात जात नाही, ती गांगरून झालेली असते. पण जो डिसिजन मेकिंग वडील जो असतो, कधी कधी वडिलांना, आई वडिलांना आणि जे कोणी आजी आजोबा असतील त्यांना घेऊन व्यवस्थितपणे त्यांना सांगणं गरजेचं आहे की हा जो आजार आहे, तत्सम ऑटिझम म्हणा किंवा अशा संबंधित जे आजारी असतात ते आजार हा लाईफलॉंग आहे हे त्यांच्या डोक्यात घालणं पहिला ते गरजेचं आहे. आणि हा कुठला मलेरिया, टायफॉइड किंवा अजून कुठला व्हायरल फीवर नाही आहे की ज्याला आपण 8 दिवस ठेवलं किंवा 1-2-3 औषध गोळ्या दिली आणि तो बरा होऊन जाणार, असं होणार नाही. हे त्यांना सत्य
हे त्यांच्या समोर आणणं पहिला गरजेचं आहे. इट डिपेंड्स तुम्ही समोर आई कशी आहे किंवा कोण कसं फेस करतंय, वडील कसा तो फेस करायला हे त्याच्यावरून आपण त्याचं एकंदरीत त्याची बॉडी लँग्वेज हा रॅपो डेव्हलप झाल्यानंतर हे सगळं करणं गरजेचं आहे. त्यांच्याकडनं प्रश्न येऊ दे, लेट द क्वेश्चन कम डाऊन हाऊ वेदर इट इज रिअली, देन यू कॅन टेल देम की नाही सर हे असं आहे, हा लाईफ लॉंग आहे, पण याची लक्षणं आपण नक्कीच कमी करू शकतो. तुम्ही आज जर त्याच्याबद्दल तुम्ही त्याची ट्रीटमेंट चालू केला तर 100% आपण लक्षणं त्याची बरीच कमी करू शकता. आणि तुम्ही बघा याच्या झाल्यानंतर पण दुसरी गोष्ट, ही लोक जसं मगाशी काश्मीरीने सांगतो, आम्ही सांगितलेलं पण आहे, मी आता परत त्याच्यावरती आय वुड रिइटरेट द सेम स्टेटमेंट दॅट डोंट वेस्ट द टाइम इन डुईंग लॉट ऑफ स्कॅन्स. हे MRI स्कॅन, ते MRI स्कॅन, बऱ्याच वेळा ते डॉक्टर शॉपिंग करतात, हे खूप त्याच्यामध्ये वेळ घालवतात. असे झालेल्या घटना घडलेल्या आहेत की एक साधारणतः एक वर्षात 6 वर्षात आलेला बाळ ते नंतर तुमच्याकडे परत 2.5-3 वर्षात येतो आणि त्याचे सिम्पटम तसेच असतात. दिस हॅज हॅपन्ड मेनी अ टाइम्स विथ अस. आणि अनफॉर्च्युनेटली ओनली 50 to 60% ऑफ देम हॅव बीन एबल टू टेक देम. मला खूप वेळ लागला. पण जी मुलं 1.5-1.5 वर्षात आलेली आहे, त्यांना निदान झालेलं आहे आणि त्यांचं व्यवस्थितपणे त्यांना ते कळेल आहे की हा मुद्दा खरोखर आपल्या लक्षात येणं म्हणजे हा आपल्याला डॉक्टर सांगतात ते सिरियसली घेणं गरजेचं आहे. जेव्हा त्यांना हे समजतं ते स्टार्ट द सेशन्स, त्यावेळेला मग बऱ्याच चांगला रिस्पॉन्स त्याच्यामध्ये येतो. अर्लियर द बेटर. जितकं तुम्ही अर्लियर रिस्पॉन्स सगळ्याला चांगला मिळतो. आणि ऑलरेडी तर काश्मीरीने सांगितलेलंच आहे की कशा पद्धतीने ते ट्रीटमेंट घेतलं पाहिजे. हायपरॅक्टिव्हिटी कमी केली, त्याचं सेन्सरी इंटिग्रेशन जर असं झालं तर बाकीचे थेरपीज ते आरामात येऊन जाते. समटाइम्स आपल्याला पण आश्चर्य वाटतंय की अरे बापरे, हा एवढं त्याची किंवा सिव्हिरिटी कधी कधी जास्त असतं. कधी आपल्याला वाटतं हा खरोखरच प्रॉब्लेम कमी होईल का, म्हणजे ऍज अ डॉक्टर, ऍज अ फिजिशियन, वेन यू स्टार्ट वर्किंग ऑन दिस, बट वेन यू स्टार्ट डुईंग द वर्क ना, आणि जर पॅरेंट्स आर व्हेरी सिरियस अबाउट देअर जॉब, मग त्यांनी जर आणि त्यांना हे पण सांगतो आम्ही की तुम्ही आज डॉक्टर व्हायला पाहिजे. मी तुम्हाला आज 15 मिनिटं देणार, 1 तास देणार, इथं माझ्या क्लिनिकमध्ये देणार. मी तुम्हाला ते सगळं, माझे स्पीच थेरपिस्ट तुम्हाला वेळ देतील किंवा ऑक्युपेशनल थेरपिस्ट वेळ देतील, मी तुम्हाला देणार. देऊन किती वेळ देणार तुम्हाला? मी तुम्हाला 1 तास वेळ देणार. तुम्ही दररोज येणार का? नाही. 24 तास हे तुमच्याकडे असणार. त्यामुळे आम्ही जे तुम्हाला सांगतो हे तुम्ही लिहून घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीने तुम्ही डॉक्टर जास्त इथं असणार आमच्यापेक्षा, हे त्यांच्यामध्ये जेव्हा कॉन्फिडन्स येतो आणि जेव्हा ते चालू करतात ते थेरपीज, इंडिव्हिज्युअलाइज थेरपीज जेव्हा चालू करतात, त्यावेळेला आम्हाला दिसून आलेलं आहे की, आणि बऱ्याच वेळेला दिसून आलंय की ट्रीटमेंट बऱ्यापैकी रिस्पॉन्स दिलेला आहे. तेव्हा पॅरेंट्स हॅव टू बी मेड ॲज ॲज थेरपिस्ट. त्यांना ते कळतं, कारण ते त्यांना सिम्पटम्स कळतात की ही नवीन सिम्पटम आज आलेली आहे. सो तशा पद्धतीने ते इंडिव्हिज्युअलाइज करून, कारण काही सिम्पटम्स जे येतात ते नंतर येतात, ते सांगतात आठवड्याभराने येतात, 15 दिवसांनी येतात, सर हे अशी लक्षणं आम्हाला दिसलेली आहे. व्हेरी गुड. मग हे आलं त्या दिवशी मग आपण त्यांना वेगळ्या पद्धतीनं मॉडिफाय करून त्यांचा प्लॅन चेंज करून त्यांना आपण सांगू शकतो. बट इट इज व्हेरी इम्पॉर्टंट दॅट द पॅरेंट्स अंडरस्टँड द इम्पॉर्टन्स ऑफ थेरपी सेशन्स, नॉट डुईंग सम एक्स्ट्रावेगंट MRI स्कॅन अँड फंक्शनल MRI स्कॅन, जे काय CT स्कॅन, पॅट स्कॅन वगैरे करायच्या भानगडीत न पडता, ही थेरपी सेशन्स एकदा डायग्नोज झाल्यानंतर ती चालू करणं अतिशय महत्वाचं आहे. आणि हा गैरसमज मला असं वाटतं की बऱ्यापैकी काश्मीरी पण म्हटलेली आहे की या गैरसमजनातनं त्या लोकांनी बाहेर पडलं पाहिजे. आणि डॉक्टर्स आर द फर्स्ट, मला असं वाटतं की त्यांनी हे काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे. नर्सिंग स्टाफ किंवा आशा सेविका, जर मला असं वाटतं की सर आपण याच्यामध्ये ट्रेनिंग सेशन्स बद्दल आपण बोलूच की कशा पद्धतीने आशा सेविका आणि अंगण सेविका आपण ट्रेनिंग दिलं तर किती पटपट आपल्याला डायग्नोज करता येईल. सर आणि एक बोलायचं होतं याच्यामध्ये, पण स्क्रीन टाइम गैरसमज हा पण एक आहे की स्क्रीनमुळे म्हणजे मोबाईलमुळे आणि टीव्हीमुळे ऑटिझम होतो. मोबाईल आणि टीव्हीमुळे ऑटिझम होत नाही. अमेरिकन अकॅडमी ऑफ पिडियाट्रिक्स सुद्धा तेच सांगतं, मोबाईल आणि टीव्हीमुळे ऑटिझम होत नाही. ऑटिझम सारखी लक्षणं दिसू शकतात बिकॉज दे गेट ॲडिक्टेड टू मोबाईल. Because what says is like what WHO is saying, up to 2 years no screen time, 2 to 6 years 30 minutes screen time, after 6 years 1 hour under supervision. So this is what the WHO says. But if the child is diagnosed with the autism and if he is having excessive screen time, he may worsen with the symptoms. He may worsen with the symptoms and signs. So parents has to be like, you have to dig out the history that what is the screen time of that child, how much child is spending time with the TV. That is very important. And believe me, yesterday I was in Pandharpur. I have seen first 4 patients with this excessive screen time. Agadi 11 तास
11 तास टीव्ही म्हटल्यानंतर मी 2 मिनिटं चाकत झाले. म्हटलं 11 तास तुम्ही टीव्ही कसं देऊ शकता? 5 to 6 hours इज अ नॉर्मल दॅट पेशंट वर सेइंग, मदर्स वर सेइंग. नाही, तो 5-6 तास तर आरामात बघतो. तो खाताना बघतो, तो खाताना 100%च बघतो. सो दिस इज ऑल दे, इट मिमिक्स लाईक अ ऑटिझम, बट इट इज नॉट अ ऑटिझम. हे पण एक गैरसमज आहे. ओव्हर टू यू जसिका मॅम. सर आणि मॅडम, वर्ल्ड ऑटिझम डेच्या निमित्तानं तुम्ही टेक होम मेसेज काय देणार? टेक होम मेसेज मागे मला असं वाटतं की बऱ्याच वेळेला मी आता ऑलरेडी ते बोलून गेलेलो आहे की पॅरेंट्स हॅव टू बी विजिलंट, एव्हरी पर्सन हॅज टू बी विजिलंट. आणि हे जे लक्षणं जी आहेत म्हणजे क्लिनिक म्हणजे मी आता मेडिकल प्रोफेशनल्सनाच मी सांगेन की क्लिनिकमध्ये जेव्हा पेशंट किंवा आपल्या ह्याच्यामधनं जेव्हा डिस्चार्ज होतो तेव्हा हे सुद्धा मुद्दा जेव्हा विकासाचे टप्पे जेव्हा बोलतो, जसं मगाशी कश्मीरी पण म्हटली की डेव्हलपमेंट ऑब्झर्वेशन कार्ड मधले जे टप्पे असतात म्हणजे 4 महिन्यांना मान पकडणे, 8 महिन्यांना तो बसणे आणि 1 वर्षाला 6 महिन्यांना तो उलट पालट होणे आणि 1 वर्षाला त्यांनी एक शब्द अर्थपूर्ण शब्द बोलणे आणि विदाउट सपोर्ट त्यांनी उभे राहणे, आधार न घेता त्यांनी उभे राहणे, हे जे आहेत हे मला असं वाटतं की क्लिनिकमध्ये आपण जेव्हा ओपीडी करतो पीएचसीला किंवा बाळ जेव्हा होतं किंवा आपल्याकडे जेव्हा ते बाळ होतात ह्या गोष्टी पटकन त्या तोंडातनं तुमच्या निघायला पाहिजे. आणि हे डेव्हलपमेंट ऑब्झर्वेशन कार्ड इज बीन व्हॅलिडेटेड बाय इव्हन दी WHO. म्हणजे हे डेव्हलपमेंट ऑब्झर्वेशन कार्ड केरळामध्ये चाइल्ड डेव्हलपमेंट सेंटर जे आहे केरळा युनिव्हर्सिटी म्हणजे त्रिवेंद्रम मधनं त्या लोकांनी हे ऑब्झर्वेशन कार्ड इट इज मेंट फॉर ओनली फॉर दी अंगणवाडी सेविकाज आणि अशा सेविकांसाठीच केलं होतं. आणि मला असं वाटतं की इथे सुद्धा महाराष्ट्रामध्ये आपल्या कोल्हापूरमध्ये सुद्धा त्या कार्डचा आपण फायदा करून घेतला पाहिजे. मेक देम अंडरस्टँड द पॅरेंट्स. जसं आता आम्ही म्हणतो की बाळ डिलिव्हरी झाल्यानंतर काय ते 6 महिने स्तनपान करा, त्याच्यानंतर 6 महिन्यानंतर स्तनपान आणि पूरक आहार म्हणजे तसं म्हणतो, तसंच तुमच्याकडे जेव्हा बाळ येतं तेव्हा ह्या सगळ्या लक्षणं बोलल्या पाहिजेत. आणि त्याच्याबरोबर प्रत्येक वेळेला दरवेळेला आपण नुसतं फक्त वॅक्सिन बद्दल जेव्हा येतं वॅक्सिनेशन आणि हे सगळे डेव्हलपमेंटचे जे काही ऑब्झर्वेशन असतील हे तुम्ही त्यांना सांगणं गरजेचं आहे. हे जेव्हा तुम्ही जाणून बुजून जेव्हा सांगता, प्रोएक्टिव्हली जेव्हा तुम्ही सांगता ना तेव्हा त्यांना लक्षात येतं की डॉक्टर साहेब काय सांगण्याचा प्रयत्न करतात. जोपर्यंत तुम्ही त्या पद्धतीने सांगत नाही प्रोएक्टिव्हली, यू डोंट क्रिएट अ प्रॉपर नेरेटिव्ह ऑफ व्हॉट यू वॉन्ट टू ऍक्च्युअली टेल देम. जोपर्यंत तुम्ही सांगत नाही तोपर्यंत त्यांच्या लक्षात येणार नाही. आय एम नॉट टॉकिंग ओनली अबाउट ऑटिझम, बट व्हॉट आय एम ट्राइंग टू से इज दॅट डेव्हलपमेंटचे विकासाचे जे माइलस्टोन्स आहेत हे 4 माइलस्टोन्स आहेत. माइलस्टोन्स भरपूर आहेत. म्हणजे जसं मगाशी सांगितलं इव्हन कश्मीरीने डॉक्टर कश्मीरीने पण अगदी थोडक्यात सांगितलेलं आहे, पण त्याचे माइलस्टोन्स भरपूर आहेत. पण हे 4 मुद्दे आहेत तर ते जरी तुम्ही ऑफिस प्रॅक्टिसमध्ये तुमच्या क्लिनिकमध्ये जरी सांगितलं तर इट इज मेक अ प्रॅक्टिस. आपण जोपर्यंत प्रॅक्टिस करत नाही तोपर्यंत आपल्याला ते आपल्याला ऍज अ क्लिनिशियन और ऍज अ पॅरामेडिकल स्टाफ तोपर्यंत आपल्याला लक्षात येणार नाही. 6 महिन्याच्या बाळाला हगवण आली, निमोनिया आले ना, ठीक आहे ठीक आहे. मग बाकीचं कसं आहे, मान पकडतं का, बसतं का, उभे राहतं का, म्हणजे ह्या ज्या गोष्टी असतात हे पटकन तुझ्या तोंडात निघायला पाहिजे ऍज फिजिशियन्स. ओनली देन अँड देन यू विल बी एबल टू पिकअप. कारण ते त्यांना लक्षात राहत नाही. लक्षात ठेवा, नाही बाळ माझ्याकडे हसतं. बऱ्याच वेळेला असं होतं की द फर्स्ट 2 सिम्पटम्स आर आर फर्स्ट 2-3 सिम्पटम्स आर डिसमिस. म्हणजे मान पकडतं हे लक्षात राहत नाही. डायरेक्टली हा उभा राहिला बघा किंवा हा बसतो बघा हेच त्यांच्या परत फक्त लक्षात राहतं. पण आधीचे सिम्पटम्स 8 महिन्याचे पहिले सिम्पटम्स त्यांच्या लक्षात पण राहत नाही. म्हणजे त्यांचे जे माइलस्टोन्स असतात ते त्यांच्या लक्षात येत नाहीत. हे आपल्याला त्यांना जाणून देणं, त्यांच्या कार्ड देणं, त्याच्याबरोबर ते पाठवून देणं, सांगणं हे गरजेचं आहे. तुमच्या ओपीडी पेपर जरी पाहिलं हे मुद्दे तुमच्या बाळाला असतील, कुठे प्रॉब्लेम असेल, वॉर्निंग साईन्स, तर ते तुम्ही बाळाला त्वरित इथं आपल्याकडे घेऊन या. हे तुमच्या क्लिनिकमध्ये तुमच्या. आणि आय एम टेलिंग यू, मी हे फक्त ऍज अ मी आता प्रायव्हेट प्रॅक्टिस करतोय मी नाही म्हणत, मी सांगतो तुम्हाला. आय हॅव बीन टू primary health centers. I worked in the primary health center in Kerala when I was doing my post graduation in this development neurology. आम्ही हे ऍक्च्युली त्या अंगणवाडी सेविका, ते प्राथमिक आरोग्य केंद्र, अर्बन हेल्थ सेंटर मध्ये जाऊन हे ऍक्च्युली अंगणवाडी सेविका हे सांगतात क्लिनिकमध्ये की ह्या केला. दिस इज नॉट नाव, आज आहे 2022. आय हॅव सीन दिस इन 2009, 2008. म्हणजे हे ऑलरेडी हे ऑलरेडी त्याची प्रॅक्टिस त्यांनी केलेली आहे तिथल्या नर्सिंग स्टाफला किंवा तिथल्या अंगणवाडी सेविकांना. हे ऑलरेडी त्यांना माहिती आहे, ते पटपट सांगतात. म्हणजे त्यांच्या मल्याळी भाषेमध्ये सांगत होते, त्यांच्याकडे ऑलरेडी कार्ड आहे, इट इज रिटन इन मल्याळम. तर सांगण्याचा मुद्दा टेक होम मेसेज फॉर ऑल ऑफ अस विच हू आर वर्किंग इन दिस
इन द मेडिकल प्रोफेशन और आपल्या तत्सम या आरोग्य सेवेमध्ये आपण जे आहोत त्या सगळ्यांना आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे की सिंपल भाषेमध्ये लोकांना, आपल्या सेविकांना, अंगण सेविका पहिला आपण ट्रेन करणं गरजेचं आहे. जितकं जास्त तुम्ही लोकांपर्यंत पोहोचाल, कारण तुम्हीच लोकांपर्यंत पोहोचता जास्तीत जास्तपणे, आणि चांगला मेसेज जर जाईल तर मला असं वाटतं की अर्ली डिटेक्शन आणि अर्ली इंटरव्हेन्शन, अर्ली डायग्नोसिस करून त्याच्यावरती उपचार करायला आपल्याला खरोखरच एक चांगला वेळ लागणार नाही आणि ही मुलं चांगली त्यातनं बाहेर पडायला आपल्याला मदत होऊन जाईल. मला इथे दोन म्हणजे पिडॅट्रिशियन साठी आणि बाकी आपले म्हणजे मेडिकल ऑफिसर्स आणि पॅरेंट्स या दोघांसाठी एक सल्ला द्यावा असं वाटतं. जसं सरांनी सांगितलं की वी ॲज अ फिजिशियन वी नीड टू अंडरस्टँड, वी नीड टू डायग्नोज द कंडिशन. आणि बरेचदा आम्ही पण बघतो डे टू डे प्रॅक्टिसमध्ये की जे फिजिशियन्स, फॅमिली फिजिशियन्स असतात तेच एक सांगतात की नाही होईल रे, करेल रे तो, काही प्रॉब्लेम नाही. सो जाणून घ्या की त्याचं प्रमाण 1 out of 54 आहे. म्हणजे 54च्या मागे एक मुलगा हा जो आहे तो ऑटिस्टिक आहे. प्रमाण हे झपाट्याने वाढायला लागले. जेव्हा मी PG संपवलं होतं म्हणजे 2009-10च्या दरम्यान, त्यावेळी त्याचं जे प्रमाण होतं ते साधारण 100-102ला 1 होतं आणि आता 10 ते 12 वर्षामध्ये ते 54ला 1 आलेलं आहे. म्हणजे तुम्हीच बघा की किती झपाट्याने हे प्रमाण वाढतंय. त्यामुळे कुठलंही असं फॉल्स अश्युरन्स देऊ नका. इव्हन गव्हर्नमेंटनी सुद्धा आता डिस्ट्रिक्ट अर्ली इंटरव्हेन्शन सेंटर्स सुरू केलेले आहेत. आपल्या कोल्हापुरात पण आहे, सांगलीत पण आहे, आपल्या जवळच 2 सेंटर्स आहेत. सो त्याचा पूर्णपणे उपभोग घ्या. तुम्हाला जे जवळ असेल तिथे पाठवा, पण त्या पेशंटला लागलीच त्याचं अर्ली डायग्नोसिस आणि अर्ली इंटरव्हेन्शन ही सुरू व्हायला पाहिजे. पालकांनी हे एक्सेप्ट करणं गरजेचं आहे की आणि समाजानेही जाणून घेणं गरजेचं आहे की कुठलीच मुलं हेतू पुरस्कार करत नाही किंवा ती उगाच अशी वागत नाही, ती मुद्दाम करत नाही. आणि हा वेगळेपणा त्यांना निसर्गाने बहाल केलेला आहे आणि त्यांना रिस्पेक्ट करा, त्यांचं निदान करा. आणि त्यांना आपण जर लवकर थेरपी चालू केली तर ते मुलांचं आयुष्य खूप छान होतं. पुढे ते बरीच खूप प्रगती करतात. एक्झाम्पल जर सांगायचं गेलं तर ट्रेम्पल ग्रँडिन, तुम्ही नेटवर सर्च करा. ट्रेम्पल ग्रँडिननी अगदी म्हणजे त्यांना जेव्हा डायग्नोज झालं त्यानंतर त्या स्वतः ऑटिस्टिक असून त्यांना शी गॉट अ गुड ट्रीटमेंट, शी गॉट अ व्हेरी गुड ट्रीटमेंट. नाउ शी हॅज रिटन अ लॉट्स ऑफ बुक्स and also she has conducted various programs on autism training and we are taking training under her. असं आहे. दुसरं जे आहे ग्रेटा थंबर्ग, शी इज ऑल्सो अ व्हेरी गुड पर्सन. अँड देन थर्ड वन इज आता जे आपल्या भारतातलं उदाहरण, अशी बरीच उदाहरण आहेत पण भारतातलं एक शेवटचं उदाहरण सांगते म्हणजे प्रणव बक्षी, जो दिल्लीमध्ये मॉडेलिंग 19व्या वर्षी त्यांनी केलेली आहे. तो सुद्धा ऑटिस्टिक चाइल्ड आहे. ही आपल्याकडे चांगली उदाहरणं आहेत. त्याच्यामुळे शीघ्र निदान, योग्य उपचार आणि पालकांना आणि मुलांना प्रोत्साहन हे फार महत्वाचं आहे. दॅट्स ऑल फ्रॉम माय साइड. थँक्यू. अजून कुणाला क्वेश्चन्स असतील तर विचारा. नीता पाटील मॅडम क्वेश्चन विचारणार आहेत का? मेडिकल ऑफिसर CHO पैकी कुणाला काय प्रश्न विचारायचे आहेत का? नीता पाटील मॅडम. हॅलो सर. हा बोला. सर मला एक सरांना विचारायचं, त्याच्यामध्ये काही प्रिव्हेंटिव्ह मेजर्स और नेक्स्ट इफ फर्स्ट चाइल्ड इज ऑटिस्टिक ते नेक्स्ट चाइल्डला प्रिव्हेंटिव्ह मेजर्स किंवा काही तसे चान्सेस आहेत का? नाही, अजूनपर्यंत असे चान्सेस असतात. साधारणतः एक बाळ जर झालं तर दुसऱ्या बाळाला साधारणतः असं म्हटलं जातं की द चान्सेस ऑफ द सेकंड बेबी बिंग ऑटिस्टिक इज अराउंड 2 to 19%, 2 to 20%, 20% होऊ शकतं. पण त्याच्यासाठी आपण काही थांबू शकत नाही, त्यासाठी काही टेस्टिंग वगैरे नाही करू शकत. म्हणजे आहेत काही एम्निओसेंटिसिस करून ते बघितलं जातं, पण ते दे आर नॉट स्टील नॉट फुल प्रूफ. म्हणजे त्याच्यामध्ये अजून त्याला व्हॅलिडेट अजून ते केलेलं नाहीये. ओके, म्हणजे काही प्रिव्हेंटिव्ह मेजर्स काही नाही, ते प्रिव्हेंटिव्ह मेजर्स नाहीये. ओके, थँक्यू. आणि याच्यामध्ये बरेच टेस्टिंग तुम्हाला सांगितलं जातं. लॉट्स ऑफ टेस्टिंग लाईक गट मायक्रोबियर फ्लोरा आणि असे वेगवेगळे फॅन्टसी नेम्स आहेत. बिलीव्ह मी, नथिंग यू नीड टू डू. तुम्ही काही याच्यामध्ये बळी पडू नका. स्टेम सेल थेरपी,
काहीही बळी पडायची गरज नाहीये. बेसिक थेरपी, ऑटिझम इंटरव्हेन्शन थेरपी, स्पीच थेरपी, ऑक्युपेशनल थेरपी, इफ रिक्वायर्ड SI सेन्सरी इंटिग्रेशन अँड फिजिओथेरपी. तर जे जे लागतंय तेवढाच उपयोग करून घ्यायच्या, सगळ्याच गोष्टी एकत्र लागत नाही. आणि हे नुसते पैसे वाया जाणं म्हणजे अक्षरशः काही पेशंट येतात की गट मायक्रोबियल फ्लोरा करून 3-3, 4-4 लाख रुपये खर्च करून आलेले असतात, स्टेम सेल करून 7-8 लाख रुपये खर्च करून आलेले असतात. त्याची काहीही गरज पडत नाही. नाही खरोखरच म्हणजे हा मुद्दा खूप छान मांडला तू काश्मीरी. म्हणजे कसं हा जे रिजनरेटिव्ह स्टेम सेल थेरपी असा काहीतरी प्रकार आलेला आहे. आणि आय थिंक सो इट इज गेल्या मला असं वाटतं की 2010-11 मध्ये त्याचा बरंच असा म्हणजे लॉट ऑफ शॉप्स हॅव कम. म्हणजे मी त्याला म्हणेल की ही दुकानं आले होती, बिझनेसचे मॉडेल्स आले होते, पैसे कमवण्याचे मॉडेल्स आले होते. आणि इट हॅज बीन युजर्स म्हणजे त्या सगळ्यामध्ये इट हॅज बीन युज फॉर इव्हन तुमच्या अल्झायमर्स मध्ये, मग इंटेलेक्च्युअल डिसेबिलिटी मध्ये, सगळ्यामध्ये आले होते. मीन एव्हरीथिंग इज स्टेम सेल असा प्रकार नाहीये. आणि लोकांनी अशी भरपूर हॉस्पिटल्स काढलेले आहेत त्याच्यामध्ये, दे हॅव अर्न मिलियन्स बट विथ झिरो रिझल्ट. म्हणजे लोकांनी असे जशी मगाशी म्हटली की 5.5, 6, 6, 7, 8, 8, 10 लाख त्यांनी घातलेले आहेत. बट वेन दे कम बॅक टू द पॉइंट टू स्क्वेअर वन, म्हणजे तिथंच परत येतात. त्यामुळे हा सगळा प्रकार अजिबात उपयोगाचा नाहीये. बेसिक तुम्ही हे झालं जे काय तुम्ही सांगितलं, काश्मीरीने सांगितलं तसं, ह्या जरी तुम्ही चालू केल्या, इट इज मोर दॅन सफिशियंट. अजून कुणाला काय क्वेश्चन्स आहेत का? Hello. So I'd just like to share an incident of recent. I had a patient from, I think he was from Bid, a migrant worker. They had been diagnosed, the child had been diagnosed with cerebral palsy and hereditary sensorimotor disorder. The child now is around 4 years. Okay. And in between the 2 years of the pandemic, they were told a lot many investigations. And they are from a poor family, but he's put all his income into it, got a CT scan done, everything. And they had been given all excessive treatments and all, but fortunately he didn't go for it. And just a month back, he has come and stayed in Shirodi. So they had come to me in the OPD. So after seeing all his reports and all, I said, why didn't you go early? At least to a government hospital, you should have gone and taken the thing. Later on, we saw the child and both the father and the mother, both had come down. So we counseled them and we made it. They were accepting the state of the child, and that was the third child. The first 2 children were well off, like good. And he himself said it was a home delivery and we didn't, she hadn't taken any medicines during the antenatal period. The mother had not taken. So fortunately, they had already were in that accepting position ki nahi, ऐसे होता है. So ठीक आहे, आम्ही मान्य केलं, आमची पण चूक आहे, आम्ही तयार आहे. पण आम्हाला जे काही एवढं सांगितलं, एवढं सगळं आम्ही पैसे खर्च केलेत, ह्यात आम्ही पुढं काही करू शकत नाही. तुम्ही आम्हाला व्यवस्थित हे करा. I contacted Dr. Farooq Desai. Actually, sir, we are glad to inform you that we are already into the visible birth defects. So we are screening children. So we are reporting that every month. So I happen to report this child, and now the child is taking treatment at CPR at present. I have to still take a follow-up. So he's been through the RBSK team. He has gone ahead. Fantastic. Good. So this is how it is. Actually, vigilance should be there from everyone to detect and see the things. We cannot take everything lightly. पालकांना सुद्धा ते सांगणं गरजेचं आहे प्रत्येक वेळेला. मला असं वाटतं की this vigilance from your side, from your side to counsel them and in a very very seriously about all those issues is very important, pertinent, because the next time they will have start gaining confidence in you. Build a rapport with them. They get connected just the way you have followed with them and you have seriously taken the issue, and then yes, now we probably must be comfortable with that. So तुमच्याकडनं जर तो सिरियसनेस आणि तो पॅशन जर दिसला तर 100% पालकांमध्ये येतो तो सिरियसनेस, आणि मग ते तुम्ही चांगल्या पद्धतीने तुम्हाला पण रिस्पॉन्स द्यायला चालू करतात. That's important. Thank you, sir. Thank you so much for the Thank you. मला वाटतं अजून कुणाला क्वेश्चन्स असतील तर अजून वेळ आहे, विचारू शकताय.
आतापर्यंत बडबडे मॅडम आणि निंबाळकर सर यांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलंय. आपल्याला जे काही आतापर्यंत डाऊट्स होते आपल्या मनामध्ये की ऑटिझम बद्दल की काय करावं, पेशंट्स आपण कसे आयडेंटिफाय करावे, त्याला कुठं रेफर करावं, ज्या बेसिक गोष्टी आहेत आपण आशांकडून ज्या सर्वे करून जेव्हा घेत असतोय किंवा ANM कडून सर्वे करून घेत असतो त्यावेळेस आपल्या परिसरामध्ये असे काही मुलं असतात की जे आपण पाहतो की त्यांना असे लक्षणं दिसतात. त्यांना फक्त इन टाइम जर आपण रेफर केलं, ते योग्य ठिकाणी गेले तर आपल्याला इन टाइम त्यांना ट्रीटमेंट देता येईल. त्यामुळं हा सेशन खूप महत्वाचा होता सर आणि मॅडम. थँक्यू व्हेरी मच. आणि तुमचं असं सहकार्य राहू देत. आमचे जे काही रेफर्ड पेशंट येतील त्यांना फ्री ऑफ कॉस्ट ट्रीटमेंट तुम्ही द्यावी अशी आमची इच्छा आहे. नक्की नक्की नक्की. सर माझी इचलकरंजी मध्ये एक शाळा आहे, MRCP स्कूल आहे, मातीमंद CPसाठी आम्ही स्कूल तयार केलेली आहे. तिथे आपण फ्री ऑफ चार्ज सगळं करतोय सर. आणि जे काही बाकी टेस्टिंगला वगैरे आहे ते अगदी मिनिमल वेजेस आहे, पण इफ द प्री इन्फॉर्म्ड आपण ते फ्री पण करतोय सर. आणि डे बोर्डिंग स्कूल आहे सर, त्याचा आपण इचलकरंजी परिसरात आणि आजूबाजूचे मुलं बरेच तिथे लाभ घेतात. आणि तुम्ही पण काही असेल तर अगदी यांनी पाठवा सर, कारण आपण खूप व्यवस्थितपणे तिथे डील करतोय आणि स्पेशल एज्युकेटर आहेत तिथे, सायकोलॉजिस्ट आहेत आणि ऑटिझम इंटरव्हेन्शन थेरपिस्ट आहेत. सो इट्स अ होल टीम अँड वी आर वर्किंग ऑन दॅट. आणि त्यांचं आपण पुढच्या एज्युकेशन संदर्भात पण, कारण आपण आतापर्यंत फक्त डायग्नोसिस, निदान, अर्ली इंटरव्हेन्शन बोललो, पण पुढे सुद्धा त्यांची मोठी मुलं जी असतात त्याच्या एज्युकेशन बद्दल सुद्धा आपल्याला फार विचार करायला लागतो. आणि त्याच्यासाठी आपल्याला स्पेशल वे आउट आहे या स्कूलमधनं. आणि त्यांचे कोर्सेस वेगळे आहेत. ते 10वी पर्यंत छान गेट आउट होऊ शकतात त्यातनं. त्या 10वी पास होऊन त्यांना पुढे सुद्धा चांगलं गेटवे मिळू शकतं. सो ऑल दिस प्रोसेस सर वी आर डुईंग इट इचलकरंजी. थँक्यू मॅम. यांच्यासाठी आपण ट्रेनिंग पण घेऊ शकतो सर. म्हणजे मी जसं म्हटलं की आशा सेविका आणि अंगणवाडी सेविकांसाठी सुद्धा आपल्याला जर 1 डे तुम्हाला किंवा 3 hours किंवा 4 hours असेल, आय एम मायसेल्फ अँड डॉक्टर काश्मीरी आर ऑलवेज अवेलेबल टू गाईड यू ऑल इन दॅट. म्हणजे ज्या पद्धतीने तुम्हाला ते इश्यूज होणार नाहीत की डिटेक्शन मध्ये. इट इज नॉट ओनली ऑटिझम, पण तुम्हाला अजून कुठले डेव्हलपमेंटल इश्यूज असतील, डेव्हलपमेंटल प्रॉब्लेम्स डिटेक्ट करण्यामध्ये किंवा ह्याच्यामध्ये, जर त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू. देर आर लॉट ऑफ प्रोटोकॉल, त्याला मॉड्यूल्स विच आर ऑलरेडी दे, आणि मराठीमध्ये सुद्धा आहेत ते. आणि आम्ही त्या महाराष्ट्र IIP कडनं आपण हे आस्था आहेतच, आमच्या पद्धतीने CDC कडनं सुद्धा आहेच. सो आम्ही हे थोडंफार तुम्हाला त्याच्यामध्ये गायडन्स करायला सुद्धा आम्ही तुम्हाला पुढे येऊन मदत करू शकतो. इफ यू वॉन्ट टू हॅव दिस वर्कशॉप्स ऑन डेव्हलपमेंटल इश्यूज, तुम्ही एक साधारण 3 तासाचा म्हणजे RBS कसं तुम्ही घेतातच, पण माझं म्हणणं आहे की इव्हन फॉर द अंगणवाडी सेविका ह्याच्यासाठी सुद्धा त्या मराठी भाषेमध्ये ट्रान्सलेट करून आम्ही तुम्हाला ते शिकवू शकतो की काय नेमकं कशा पद्धतीनं कसं डिटेक्ट करायचं या डेव्हलपमेंटल प्रॉब्लेम्स, न्यूरो डेव्हलपमेंटल प्रॉब्लेम्स अलॉंग विथ ऑटिझम आणि बाकीचे. सर एक रिक्वेस्ट आहे आमच्या सर्व मेडिकल ऑफिसरांनी. हॅलो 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 हॅलो, कॉन्टॅक्ट नंबर आहे देतो सर. माहिती काय प्रॉब्लेम नाही. मला चॅट बॉक्स मध्ये टाइप करते सर मी. ओके. येस येस. ऍक्च्युली डॉक्टर फारुख देसाई आणि डॉक्टर जेसिकाला पण माहित असणार, माझा नंबर माहित असेल. बाकी सर्व आहे. डॉक्टर जेसिका आपले फारुख देसाई सरांच्याकडे पण आहे आणि साळे सरांच्याकडे सुद्धा माझा नंबर आहे. बाकीचे सर्व वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी, त्यांना नंबर तुमचा मिळाला तर थोडस आम्हाला कोऑर्डिनेट करायला आणि पेशंट 100% सर, नो प्रॉब्लेम. सोपं पडेल. नक्की नक्की नक्की. येस येस सर. येस सर. थँक्यू सर. धन्यवाद धन्यवाद. थँक्यू सर. कोल्हापूर आरोग्य संघटनेतर्फे तुम्हाला मी म्हणजे आय थँक यू फॉर इन्व्हायटिंग बोथ ऑफ अस on behalf of the Kolhapur Arogya Sanghatna. I thank the Jilla Parishad Health Department for inviting us for this academic gathering of on the occasion of World Autism Day. Thank you very much, sir. Thank you, Sai sir. Thank you, Madane sir. Thank you, Jessica. साळे सर काही बोलणार आहेत का सर? देसाई सर, तुम्ही काय सूचना असतील सांगा. नाही सर, मी ऐकलं सेशन, मी सरांच्या सोबतच होतो, DHO सरांच्या सोबत. तर खरोखरच म्हणजे बऱ्याच दिवसांनी कोविड मधून एक चांगलं सेशन ऐकायला मिळालं अकॅडमिक, आणि बऱ्याचशा आयडिया क्लिअर झाल्या.
सर खरोखरच हे आम्हाला उपयुक्त आहे. खास करून 2 वर्षापर्यंतची मुलं आमच्याकडे लसीकरणाला रेग्युलरली आणि फ्रिक्वेंटली येत असतात. म्हणजे त्यांचा डोसेस शेड्यूल तुम्हाला पण माहिती आहे. त्यामुळं तिथल्या जर आमच्या स्टाफला थोडंसं ट्रेन केलं की बाबा आल्यानंतर 2 महिन्याचं बालक आहे तर त्याला काय क्वेश्चन विचारायला, 4 महिन्याचं बालक आहे तर त्याला काय कुठला क्वेश्चन विचारायला पाहिजे, 6 महिन्याचं बालक आहे तर त्याला कुठलं क्वेश्चन विचारायला पाहिजे, 9-10 महिने पूर्ण झाले तर त्याला कुठलं क्वेश्चन विचारायला पाहिजे, आणि 1.5 वर्षाचं बालक आहे तर त्याला कुठले क्वेश्चन विचारायला पाहिजे, जेणेकरून एक सस्पेक्ट होईल आपल्याला की ऑटिझम सस्पेक्टेड आहे की नाही. तर असं पद्धतीने एक क्वेश्चनरी जर आम्हाला तयार करून दिली आणि मग आम्ही सगळ्या आमच्या लसीकरण सेंटरसाठी ते चेकलिस्ट देऊ आणि त्याच्याप्रमाणे जर त्या ठिकाणी ऍक्टिव्हिटी झाली तर आता जो प्रिव्हलन्स. ओके हॅलो हॅलो हा सर डिस्कनेक्ट झालं एकदम. हा त्या बालकांना थोडंसं आयडेंटिफाय करणं आपल्याला सोपं होईल असं मला वाटतंय. नाही 100% येस सर मी 100% आम्ही एक आपण कुठेतरी वेळ आपण घेऊन ना त्याच्यासाठी आपण ट्रेनिंग सेशन घेऊ. तुम्ही आम्हाला कधीही सांगा. मी आणि आय एम देअर अवेलेबल देअर. काश्मीरी डॉक्टर इज देअर. वी विल टुगेदर टेक द सेशन्स. नो प्रॉब्लेम्स. वेगवेगळ्या ठिकाणी आपण ते घेऊ शकतो आणि वी कॅन ओव्हर अ पिरियड ऑफ टाइम म्हणजे सगळ्या सेविकांना ते पोचेल अशा पद्धतीनं अगदी छान क्वेश्चनर करून तुम्हाला आम्ही देऊ शकतो. काय अडचण नाहीये. नो प्रॉब्लेम सर. वी आर ऑलवेज देअर फॉर द सर्व्हिस. कारण आपले एक मध्ये 50 पेक्षा जास्त लाभार्थी असतात सर. म्हणजे त्यामध्येच एखादा मुलगा ऑटिझमचा असण्याची शक्यता नाकारता येत नाही. 100%. येस नक्की सर. येस वी विल गो अहेड सर. तुम्ही काय विचारच करू नका. तुम्ही आम्हाला डेट सांगा. पुढची डेट सांगा. वी आर देअर फॉर द सर्व्हिस. नो प्रॉब्लेम. ओके थँक्यू व्हेरी मच. थँक्यू सर. थँक्यू सर. थँक्यू सर. थँक्यू. मला वाटतं सर्वांना अतिशय चांगलं मार्गदर्शन मिळालेलं आहे आणि आपल्याला जे एक्सपेक्टेड आहे तसं चेकलिस्ट पण मिळून जाईल आणि आपल्याला काय क्वेश्चन विचारायचे आणि काय कारवाई करायची आपल्याला नक्की एक मार्ग मिळून जाईल. त्याप्रमाणे आपण इथून पुढे सर्व वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी आपण त्याप्रमाणे कारवाई करू आणि त्याप्रमाणे आपण काम फील्डमध्ये करू आणि असे जे काही बालक असतील त्यांना योग्य न्याय देऊ, जेणेकरून त्यांना वेळेत ट्रीटमेंट मिळेल आणि वेळेत त्यांना मार्गदर्शन योग्य मिळेल. असं जे काही पैसे जास्त खर्च होतात, अनवॉन्टेड लोकांना चुकीचा मार्ग दाखवला जातो, इथं कुठेतरी त्यांना थोडासा त्यांचा आपण एक मनी ओरिएंटेड पण आपण त्यांना सेव्ह करू आणि त्यांचं लाईफ पण आपण सेव्ह करू. त्या हिशोबाने सर्वांनी प्लॅनिंग करावं आणि आरबीएसके वरती डिपेंड न राहता आपण सर्व वैद्यकीय अधिकारी सर्वांनी जर याच्यात पार्टिसिपेट ऍक्टिव्हली केलं तर आपण नक्कीच यात आपण चांगलं काम करू. पुन्हा एकदा मी बडबडे निंबाळकर सर यांचं मी आभार मानतो आणि मला वाटतंय आपले सर्व विषय संपले असतील तर आपण VC वाइंड अप करूया. धन्यवाद सर. थँक्यू सर. थँक्यू सर. थँक्यू. You